सरांच्या ज्या सूचना आहेत त्यांचं या ठिकाणी पालन करावं. हॅलो हॅलो मध्ये येऊन बसायचं आहे. अजूनही बाहेर रस्त्यावर काही लोक आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे, कृपा करून आपण ताबडतोब या सभामंडपामध्ये बसा. आपल्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि सन्माननीय आमदार महोदयांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी इतक्या दूरचा प्रवास करून आलेले आहेत, ते आपल्यासाठी आलेले आहेत. यासाठी आपण सर्वांनी आजूबाजूला आता काही चालू असेल आपलं कार्य ते थांबवा आणि या ठिकाणी सभामंडपात येऊन बसा. महामंडळाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना माझी विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे. महामंडळाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर मार्गदर्शन समिती, सन्माननीय पेटकर सर, सर्व मार्गदर्शक समिती, त्यांनाही माझी विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. मुख्याध्यापक संघटनेचे सर्व पदाधिकारी जे आलेले आहेत त्यांनाही माझी विनंती आहे. मुख्याध्यापक संघटनेचे पदाधिकारी, सन्माननीय अर्चना घारे मॅडम, उपाध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांचंही जोरदार टाळ्या वाजून आपण सर्वजण स्वागत करूया. जरा आजूबाजूला फिरणाऱ्यांनी सर्व मंडळींनी जरा बसून घ्या, बसून घ्या सर्वांनी. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीचे सगळे सदस्य कृपया सर्वांना बसून घेण्याची विनंती करा. सरकार्यवाह श्रीयुत खांडेकर सर सूचित करतायत. आपण कृपया या उद्घाटन सत्राला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये स्वागत करूया या विचार मंचावर सर्व जे उपस्थित मान्यवर आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी अत्यंत व्यग्र अशा दिनक्रमातून वेळ काढून या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षक संघटनाचं महामंडळ जे आहे त्याच्या 51व्या राज्यस्तरीय अधिवेशनाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने माननीय विक्रम काळे सर, शिक्षक आमदार मराठवाडा विभाग यांच्या स्वतःच्या व्यग्र दिनक्रमातून आणि अत्यंत मोठा प्रवास करून त्यांनी येण्याचं कबूल केल्याप्रमाणे ते इथे उपस्थित आहेत. त्यासोबत माननीय निरंजन डावखरे सर, पदवीधर आमदार कोकण विभाग, सोबत माननीय अर्चना घारे परब मॅडम, माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक, माननीय वामन तर्फे, अध्यक्ष मुख्याध्यापक संघ सिंधुदुर्ग यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि आपल्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे या ठिकाणी कोकणच्या या भूमीमध्ये या सर्वांचं या ठिकाणी अत्यंत मराठमोळ्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहोत आपण. पण तत्पूर्वी दीप प्रज्वलन करण्यासाठी या सर्व मान्यवरांना आम्ही आमंत्रित करत आहोत. कृपया आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या अत्यंत शुभ क्षणी या आजच्या दिनांक 7 जानेवारीच्या नवीन वर्षाच्या या पहिल्या आठवड्यामध्ये शुभेच्छा आपल्या सर्वांच्या आणि आपलं याच माध्यमामधून सरस्वतीचं पूजन या करून या देवी सरस्वती हे आता आपलं पवित्र असं दैवत आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असणारा हा शिक्षकेतर कर्मचारी वृंद हा अत्यंत महत्त्वाचा असा पाठीचा कणा समजला जातो आणि त्याच्याशिवाय शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत पवित्र अशा या ज्ञानदानाच्या कार्यामध्ये या देवीचं खऱ्या अर्थाने स्वरूप माननीय विशालजी परब यांचं आगमन होत आहे. त्यांनी कृपया मंचाकडं, मुख्य मंचाकडं त्यांना आमंत्रित करण्यात
हॅलो हॅलो छी हॅलो या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचं महामंडळ जे आहे त्याचं 51वं राज्यस्तरीय अधिवेशन माननीय प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणारे आज दिवसभर अनेक विविध प्रश्न मागण्या आणि ठराव याचबरोबर मान्यवरांचं संबोधन होणार आहे आणि या सर्व प्रमुख अतिथींच्या हस्ते या ठिकाणी सरस्वती देवीचं शारदेचं पूजन होऊन या ठिकाणी दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि या प्रमुख अतिथींचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी या विद्यार्थिनींचा चमू सज्ज आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया या विद्यार्थिनींसाठी.
बाबूराव पाटेकर विद्यालय दाणोलीच्या या विद्यार्थिनींच्या अत्यंत सुंदर अशा या प्रभू स्मरणानंतर या स्वागत गीतानंतर या एकदा जोरदार टाळ्या वाजूया या प्रमुख अतिथींचं स्वागत केलंय. अजून एक गीत त्या सादर करतायत त्यांचं पुन्हा एकदा बाबूराव पाटेकर विद्यालय दाणोलीच्या विद्यार्थी. या अप्रतिम अशा स्वागत गीतानंतर या बाबूराव पाटेकर विद्यालय दाणोलीच्या विद्यार्थिनींचा समूह या ठिकाणी आपल्या सर्व जणांच्या टाळ्यांनी या अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपल्या संस्कृतीमध्ये हे जे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचं कर्तव्य आहे. आणि आम्ही या ठिकाणी सर्वप्रथम जे आवर्जून कैक अधिवेशनांमध्ये उपस्थित राहतात, आपले प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी सदैव आपल्या सोबत असतात, असे माननीय विक्रम काळे सर ज्यांनी अत्यंत व्यग्र अशा दिनक्रमातून मोठा असा प्रवास करून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे. त्या विक्रम काळे सरांचं शिक्षक आमदार मराठवाडा विभाग यांचं स्वागत करण्यासाठी आमंत्रित करत आहोत. आमच्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटना महामंडळाचे विद्यमान सरकार्यवाह श्रीयुत शिवाजीराव खांडेकर सरांना की त्यांनी माननीय आमदार विक्रमजी काळे सर शिक्षक आमदार मराठवाडा विभाग यांचं या ठिकाणी महामंडळाच्या तर्फे सर्व पदाधिकारी, राज्यस्तरीय पदाधिकारी, त्याचबरोबर विविध कानाकोपऱ्यातून आलेले जिल्ह्याचे अध्यक्ष आणि सर्व शिक्षकेतर
कर्मचारी बंधू भगिनींच्या तर्फे सहर्ष असं स्वागत या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करावं, जेणेकरून या ठिकाणी त्यांचं या आपल्या संमेलन स्थळी आवर्जून उपस्थिती कायम असते. त्याचबरोबर त्यांचं संबोधन आपल्यासाठी फार महत्त्वाचं असतं. अनेक वर्ष आवर्जून विक्रम काळे सर आपल्या प्रत्येक अधिवेशनामध्ये उपस्थिती लावतात. आपले न्याय हक्क, आपले जे काही प्रश्न आहेत त्यांना या ठिकाणी उत्तरोत्तर शासन दरबारी मांडण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं मार्गदर्शन आणि पाठिंबा कायम आपल्या महामंडळाला असतो. तेव्हा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये स्वागत करूया माननीय विक्रम काळे सर, शिक्षक आमदार मराठवाडा विभाग यांचा या ठिकाणी या महामंडळातर्फे या ठिकाणी यथोचित असं स्वागत करतायत आपले सरकार्यवाह श्रीयुत शिवाजीराव खांडेकर सर. धन्यवाद सर, आपण आवर्जून उपस्थित राहिला. त्याचसोबत माननीय निरंजन डावखरे सर, पदवीधर आमदार कोकण विभाग यांनीही आवर्जून या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. ते विद्यमान आमदार आहेत आणि पुढील भावी आमदार म्हणून त्यांना संबोधलं जातं. त्यांचं स्वागत माननीय विद्यमान अध्यक्ष श्रीयुत अनिल माने सरांनी करावं अशी नम्र विनंती. याच कोकणच्या भूमीमध्ये या ठिकाणी हे असतात आणि या कोकण विभागाचं प्रतिनिधित्व करतात. पदवीधर आमदार श्रीयुत माननीय निरंजनजी डावखरे सरांचं स्वागत केलं जात आहे महामंडळातर्फे. या कार्यक्रमस्थळी विशालजी परब, भाजप युवा प्रदेश उपाध्यक्ष यांनी आवर्जून उपस्थिती लावलेली आहे. मी विनंती करतोय मोरेश्वर वासेकर सरांना की त्यांनी विशालजींचं या ठिकाणी स्वागत करावं. भारतीय जनता पार्टी युवा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळणारे या
शिक्षकेतर बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये होत असलेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांच्या महामंडळाच्या 91 अधिवेशनानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आजचे महनीय आमच्या कोकण पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय निरंजी डावखरे साहेब, त्याचबरोबर आमदार विक्रमजी काळे साहेब, या महामंडळाचे राज्य अध्यक्ष सन्माननीय अनिल माने सर, सन्माननीय शिवाजीराव खांडेकर सर, सन्माननीय वासेकर सर, पांडुळे सर, आमच्या कोकण विभागाचे विभागीय सचिव नांचे सर आणि आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि वेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती म्हणजे इथचे आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणजे विशालजी परब सर, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी उपाध्यक्ष सन्माननीय अर्चनाताई घारे मॅडम, व्यासपीठावर सर्वांची नावं घेत नाही, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावर महनीय व्यक्ती आणि आपण महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रेमापोटी, संघटनेच्या प्रेमापोटी, महाराष्ट्र राज्याच्या महामंडळाच्या प्रेमापोटी, आशेपोटी इथं जमलेला महाराष्ट्रातील माझा सर्व शिक्षकेतर कर्मचारी बांधव आणि आवर्जून उल्लेख करावा लागतो तो म्हणजे माझे सहकारी पत्रकार बंधूंनो, त्याचबरोबर पोलीस प्रशासक यांचं सुद्धा आम्हाला आवश्यक असं सहकार्य इथं लाभलेलं आहे. आज 91 राज्यस्तरीय अधिवेशन आमच्या कोकण भूमीत या सुंदरवाडीमध्ये होत आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण आजपर्यंत या सुंदरवाडीमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन अशी झालेली नाही आहे. ते प्रथम आपल्या राज्य महामंडळाचं पहिलं अधिवेशन हे सुंदरवाडीत होत आहे आणि याचा खरोखर आम्हाला आनंद आहे, कारण आपण सुद्धा मोठ्या संख्येने इथं आले आहात. बरेचशी लोक रात्रीपासून इथं आलेली आहेत आणि गोव्या बघायला जास्त गेलेले आहेत. एक पर्यटनाचं स्थळ जरी असलं तरी बांधवांनी इथं उपस्थित राहणं फार गरजेचं आहे. असो, आज खरं बांधवांनो सांगायचं असं आहे की आज आपले विविध प्रश्न प्रलंबित आहेत. ते इथं आमदार साहेब आहेत, मान्यवर आहेत, ते इथं त्याच्यावर निश्चितच आपल्याला काहीतरी आपल्या पदरी पाडून देतील. सन्माननीय शिक्षण मंत्री आमच्या जिल्ह्याचे आहेत. आपल्या व्यासपीठापासून जवळजवळ 2 मिनिटाच्या हाकेच्या अंतरावर त्यांचा बंगला आहे. निश्चितच आपला मोठा हा महाराष्ट्रातील आवाज आमच्या शिक्षण मंत्री महोदयांच्या कानावर पडणार आणि संध्याकाळी आपल्याला ते 4 वाजेपर्यंत काहीतरी गोड निश्चितच आपल्याला देतील आणि आपण गोड बातमी घेऊनच इथून जाणार आहोत अशी आपल्याला 100% खात्री आहेच. बांधवांनो, प्रास्ताविक करत असताना मी एवढंच सांगू इच्छितो, माझ्या 3 वर्षाच्या अध्यक्षीय कालखंडामध्ये आम्ही संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रम राबवलेले आहेत. कार्यक्रम राबवत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकाही शिक्षकेतर बांधवाला किंवा कुठल्याही एका शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तीला एका पैशाचा भुर्दंड न देता आजपर्यंत आम्ही लाखो रुपयाचे कार्यक्रम केलेले आहेत आणि घराघरात या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक शिक्षकेतराच्या घरामध्ये शिक्षकेतर संघटना ही पोहोचवलेली आहे. या जिल्ह्यामध्ये शिक्षकेतर संघटना एक संघ असून एकजुटीने काम करत आहे. त्याचा प्रत्यय तुम्ही आज या अधिवेशनाच्या निमित्त तुम्ही बघत आहात. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक संघ शिक्षकेतर संघटना असल्यामुळे हे आपलं महाराष्ट्र राज्याचं असं भव्य दिव्य अधिवेशन आम्ही आपल्या सहकार्याने आणि आमच्या जिल्ह्यातील शिक्षकेतर बांधवांच्या पाठिंब्यामुळे इथं संपन्न होत आहे. हे अधिवेशन संपन्न होत असताना या अधिवेशनासाठी सुद्धा आम्हाला दानशूर व्यक्तींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि जिल्ह्यातील बऱ्याचशा जिल्हा अध्यक्ष, जिल्हा संघटनांनी सुद्धा आम्हाला आर्थिक हातभार लावलेला आहे. त्यामुळे आम्ही एवढं मोठं इंद्रधनुष्य हे पेलू शकलो. हे तुमचे आशीर्वाद जे आहेत ते असेच आमच्या सिंधुदुर्ग नगरीवर, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षकेतर बांधवांवर असावेत. हा जो आता जनसागर लोटलेला आहे, हा आम्ही आता सकाळपासून कालपासून बघतोय, सर्वत्र शिक्षकेतरांच्या चलो सावंतवाडीच्या अशा गाड्या दिसत आहेत. हा अभिमान खरोखर आम्हाला आहेच, परंतु हा अभिमान नुसतं या अभिमानावर आपल्याला चालून चालायचं नाही आहे. आपल्याला प्रत्येक जिल्ह्यातील संघटना हे बळकट करून, जेव्हा जिल्ह्याची संघटना बळकट असेल तेव्हा राज्य संघटना, राज्य महामंडळ सुद्धा बळकट असेल. जिल्हा संघटना जर कमकुवत असली तर महामंडळ आपलं काही करू शकणार नाही. महामंडळाच्या हातात जर
प्रखरपणे कुठली तरी चांगल्या प्रकारची धुरा असेल ती धुरा जर महामंडळाकडे दिली आपण त्यांचे हात जर बळकट केले तर आणि महामंडळ आपलं मजबूत होईल. त्यांना आर्थिक स्रोत जर आपण दिला तर महामंडळ सुद्धा आणि आपलं चांगल्या प्रकारे काम करू शकेल. नुसतं काम करून चालणार नाही बांधवांनो. आज आपल्याला विविध प्रश्न जे आहेत, आपले विविध मागण्या ज्या आहेत, आजच्या अधिवेशनाच्या निमित्ताने निश्चितच पालकमंत्री आणि आपले शालेय शिक्षण मंत्री सुद्धा आमच्या जिल्ह्यातील असल्याने निश्चितच आपल्याला कुठली तरी आशा देऊन आपल्याला प्रखरपणे 100% आश्वासन देऊन निश्चित पार पडतील एवढी मी आशा व्यक्त करतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने हा माझा महाराष्ट्र राज्यातील शिक्षकेतरांचा जनसागर उसळलेला आहे, त्याला मी नमन करतो. थांबतो. जय शिक्षकेतर. प्रामाणिक संकल्प करून त्यांच्या सर्व टीम आणि पदाधिकाऱ्यांच्या सोबत या ठिकाणी हे यशस्वी केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचं महामंडळ याचं 51वं राज्यस्तरीय अधिवेशन. मी आधीच नमूद केल्याप्रमाणे हे संघटन इतकं मजबूत आहे की याच्यामध्ये कुठलीही फूट नाहीये आणि हे शिक्षकेतर कर्मचारी एकसंघरित्या या ठिकाणी शासन दरबारी आपले प्रश्न न्याय हक्कांची मागणूक करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नरत असतात. आणि प्रत्येक अधिवेशनाचं वैशिष्ट्य आहे की या अधिवेशनादरम्यान स्मरणिकेचं प्रकाशन केलं जातं, जाहिरातदारांना या ठिकाणी धन्यवाद दिले जातात आणि एक या ठिकाणी अशी स्मरणिका या सर्व प्रमुख अतिथींच्या हस्ते या ठिकाणी विमोचित होतीये आणि हे अत्यंत भाग्याचा क्षण आहे. या कोकण भूमीमध्ये तिसऱ्यांदा हा बहुमान लाभलेला आहे. अशा स्वरूपाचं महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेच्या महामंडळाचं हे तिसरं अधिवेशन सावंतवाडी या शहरामध्ये होत आहे, या परशुरामाच्या भूमीमध्ये होत आहे. आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या 164 पानी स्मरणिकेचं जी 4 रंगामध्ये छापण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये अनेक जाहिरातदार आणि अनेक देणगीदारांनी या ठिकाणी मोठं योगदान दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला शिक्षकेतर कर्मचारी बांधवांचे जे काही प्रश्न आहेत, जे काही त्यांच्याबद्दलचे GR आहेत, जे काही शासकीय धोरण आहेत, जी काही GR आहेत त्याच्याबद्दलचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. श्रीयुत सुहास नारायण देसाई जे पत्रकार म्हणून दैनिक प्रहारमध्ये कार्यरत आहेत, गेली 25 वर्ष पत्रकारिता करतात, त्यांच्या संपादकीय सदरामधून आणि त्यांच्या प्रमुख भूमिकेमधून या स्मरणिकेचं विमोचन सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. आणि खरोखर हा एक सुवर्ण क्षण आहे, कारण की हे 51वं ऐतिहासिक राज्यस्तरीय अधिवेशन एका महामंडळाच्या माध्यमामधून इथं होत आहे. आणि याला कारण सक्षम आणि दूरदर्शी असं नेतृत्व सरकार्यवाह श्रीयुत शिवाजीराव खांडेकर आणि विद्यमान अध्यक्ष श्रीयुत अनिल माने यांच्या सक्षम अशा नेतृत्वाखाली ही संघटना मार्गक्रमण करते. या प्रकाशन विमोचनानंतर या ठिकाणी विशालजी परब भाजप युवा प्रदेश उपाध्यक्ष यांनी आवर्जून या कार्यक्रमस्थळी येऊन आपली उपस्थिती दर्शवली. त्या विशालजींना नम्र विनंती आहे की त्यांना काही व्यग्रता आहे, त्यांना कार्यक्रमासाठी जायचंय आणि त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी संक्षेपाने व्यक्त करून या ठिकाणी या कार्यक्रमास शुभेच्छा देण्याची नम्र विनंती. नमस्कार. आजच्या या थोडस कमी केलं तर खूप चांगलं होईल. आजच्या या आमच्या या पाटेकर भूमीमध्ये, कोकण भूमीमध्ये महाराष्ट्र राज्याचं माध्यमिक शिक्षकेतर संघटनांचं 51वं अधिवेशन हे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि या कोकण या परशुरामाच्या भूमीमध्ये आयोजित केल्याबद्दल सर्वप्रथम आपल्या आयोजकांसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. आजच्या या चांगल्या शुभमुहूर्तावर उपस्थित असलेले व्यासपीठावरील आमचे नेते आणि आमचे मित्र आमदार निरंजन डावकरे साहेब, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील शिक्षक आमदार विक्रमजी काळे साहेब, त्याचप्रमाणे अनिल माने साहेब, मोरेश्वर वासेकर, शिवाजी खांडेकर साहेब आणि विशेष करून व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर. नावं घ्यायची म्हटली तर नावं खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. उपस्थित असलेले सगळे समोरील शिक्षक, शिक्षिका आणि संपूर्ण आमच्या या 36 जिल्ह्यातनं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या सगळ्या लोकांसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. आजच्या या चांगल्या कार्यक्रमामध्ये मला काही दिवसापूर्वी अनिल राणे साहेब आणि त्यांच्या सगळ्या मंडळींनी मला वाटतं कमीत कमी 10 वेळा तरी सांगितलं की साहेब तुम्ही दिल्लीमध्ये जास्त असता, तुम्ही याच
आणि एक इथे या ठिकाणी कार्यक्रमला या. मी खरं सांगतो, रात्री आमचा एक मोठा कार्यक्रम होता. पालकमंत्री साहेब सुद्धा होते इथे. आजच्या कार्यक्रमाला संध्याकाळी दीपकभाई सुद्धा येत आहेत, राणे साहेब सुद्धा येत आहेत. कार्यक्रम हा भव्यदिव्य हा होणारच आहे. मला अभिमान वाटतो की आजच्या या आयोजक, मला वाटतं 4-5 शिक्षकांनी एवढं खूप सुंदर कार्यक्रमामध्ये आयोजन केलं. मी नावं घेईन तेवढी कमी आहेत. आमची सगळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी मंडळी आहेत त्यांनी हे आयोजन केलं आणि हे आयोजन मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. मला वाटतं आमच्यासारख्या राजकारणी लोकांना आमच्या या शिक्षकांचं खूप, शिक्षकेतर या संघटनेचा खूप फायदा आहे. खरोखर मानावं तेवढं त्यांचे आभार आम्ही मानव तेवढे कमी आहेत. याचं कारण असं आहे की कोणतेही इलेक्शन असेल, कोणताही प्रोग्राम असेल, मुलांचा प्रोग्राम असेल, त्या ठिकाणी या संघटनेची ताकद ही या आमच्यासारख्या लोकांबरोबर असते. त्यामुळे मला एकच आनंद वाटतो की आमच्या या कोकण भूमीमध्ये अशा प्रकारचा चांगला कार्यक्रम घेतल्याबद्दल आयोजकांसाठी मी धन्यवाद मानतो. आणि या कोकणामध्ये तुम्हाला मला वाटतं 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये जी लागेल तेवढी मदत आमच्यासारखे युवक तुम्हाला करतील. मला वाटतं काही दिवसापासून हे आयोजन होत आहे. या आयोजनामध्ये उपस्थित आलेल्या 36 जिल्ह्यातील सगळ्या शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनेच्या सगळ्या लोकांना मी धन्यवाद मानतो की तुम्ही आमच्या कोकण भूमीमध्ये आलात आणि या कोकण भूमीमध्ये 2 दिवसाचा तुमचा संवाद आणि आस्वाद या कोकणचा तुम्ही घ्यायचा आहे. आणि या कोकणमध्ये लागलेली रत्ने याच्यापैकी या शिक्षक हे एक रत्न आहे. या शिक्षकांमुळेच आमची मुलं घडतायत. आणि मला वाटतं माझ्या आयुष्यातील एक अनुभव सांगतो. या अनुभवामध्ये 6वी ते 5वी ते 5वी ते 10वी आणि 10वी ते 11वी ते 12वी अशा प्रकारचं ते शिक्षण घेत असताना जीवनामध्ये पलटवार जो मिळतो तो मला वाटतं या क्षणामध्येच मिळतो. आणि त्याच्यासाठी जे पलटवार करण्यासाठी जे महत्वाचं काम करतायत ते हे शिक्षक करतायत. त्यामुळे आलेल्या सगळ्या शिक्षकांसाठी आणि या संघटनेसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. मला एवढाच आनंद वाटतो की पुढील सगळे आमचे वरिष्ठ नेते बोलणार आहेत, शिक्षकेतर संघटनेची सगळी लोक बोलणार आहेत. काही कारणास्तव पुढे कार्यक्रम असल्यामुळे मी जात असल्यामुळे मी धन्यवाद मानतोय. आणि स्टेजवरील सर्व मंडळींचे मी हात जोडून विनंती करतो की आपण सर्वांनी आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद विशालजी परब, भाजप युवा प्रदेश उपाध्यक्ष. या कोकणच्या भूमीमध्ये या ठिकाणी हे यशस्वी असं महाराष्ट्र राज्य आजच्या चांगल्या कार्यक्रमाला विशाल परब आणि भारतीय युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्षाकडनं मी 1 लाखाची मदत जाहीर केलेली आहे. धन्यवाद सर. अशाच प्रकारे आपण उत्तरोत्तर आमचा हा स्नेह वृद्धिंगत होऊयात. हिंदू वर्षातला पहिला सण येऊ घातलेला आहे आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि हा स्नेह उत्तरोत्तर वृद्धिंगत हो. धन्यवाद सर. या अधिवेशनामध्ये आपण गेले अनेक वर्ष या ठिकाणी शिवाजीराव खांडेकर सरांनी या ठिकाणी हा पायंडा पाडला की राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये आमचे जे शिक्षकेतर कर्मचारी विशेष उल्लेखनीय असं यश संपादन करतात आणि स्वतःचे कलागुण सादर करतात. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. अनिल राणे सर काही बोलू इच्छितात. आताच या ठिकाणी ज्या आमच्या जिल्ह्याचं एक तरुण आणि उमलतं जे एक नेतृत्व जिल्ह्याला लाभत आहे, त्यांच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो भावी आमदार म्हणून आहे. असे आताचे विशालजी परब खासदार सुद्धा होतील आणि आमच्या त्यांना शिक्षकेतरांच्या भरपूर शुभेच्छा आहेत. आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहोत, त्याबद्दल शंका नाही. परंतु त्यांनी आता जे आपल्याला अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे आणि आमच्या संघटनेला 1 लाख रुपयाची देणगी दिली, जाहीर केलेली आहे, ते नक्कीच आम्हाला देतीलच. त्याबद्दल त्यांचे आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघटनेतर्फे विशालजी परब आणि त्यांच्या मित्रमंडळाचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. धन्यवाद अनिल राणे सर. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हावासियांतर्फे नाही तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनाच्या महामंडळाच्या तर्फे सर्वांतर्फे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शिक्षकेतर कर्मचारी बांधव बंधू भगिनींतर्फे या ठिकाणी विशालजी परब यांचं या ठिकाणी अत्यंत वेगळा असा कार्यक्रम आहे. त्यामुळे ते आता आपल्याबरोबर त्यांचं मनोगत शेअर करून आता या
राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेच्या महामंडळामध्ये जो अनेक वर्ष पायंडा पाडलेला आहे, शिवाजीराव खांडेकर सर यांच्या कुशल नेतृत्वाखाली ही संघटना उत्तरोत्तर बळकट होती आहे आणि सरांनीच या ठिकाणी आवर्जून या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये पत्रकार पुरस्कार या ठिकाणी सन्माननीयांची घोषणा करतो आपण. आणि कालच योगायोगानं पत्रकार दिन साजरा झाला. बाळशास्त्री जांभेकरांचं स्मरण केलं गेलं. दर्पण या मासिकाचं या ठिकाणी त्यांनी संपादन केलेलं होतं. ते बाळशास्त्री जांभेकर या कोकणच्या भूमिकेमधलेच. आणि आज योगायोगाने 7 जानेवारी आज या रत्नागिरी भागामध्ये शहीद अनंत कान्हेरे यांचा जन्म झालेला होता. आणि हा एक सुवर्ण क्षण आहे, ऐतिहासिक क्षण आहे या भूमीचा, की ज्यांनी वयाच्या 18व्या वर्षी या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं होतं. ते शहीद अनंत कान्हेरे यांचा स्मृती दिन आहे. आज या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी जे पत्रकारांचं पुरस्कार वितरण होत आहे त्यामध्ये सगळ्यात पहिली पुरस्कार्थी आहेत राजेंद्र ओंकार घुबे. हे सेवक म्हणून कार्यरत आहेत. जानकी देवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय देऊळगाव घुबे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील माननीय राजेंद्र ओंकार घुबे यांनी त्यांचा पत्रकारितेचा स्वीकार करण्यासाठी मंचाकडे यावं ही नम्र विनंती. दैनिक देशोन्नती आणि पुण्यनगरी या दैनिकांमध्ये हे कार्यरत आहेत. सेवक म्हणून कार्यरत आहेत. जानकी देवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय देऊळगाव घुबे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील. आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या प्रश्नाची पत्रकारितेच्या माध्यमामधून सोडवणूक करण्यासाठी उत्कृष्ट लेखनाबद्दल हा पुरस्कार त्यांना देण्यात येतोय. हे जिल्हाध्यक्ष बुलढाणा जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघटना तथा तालुका सचिव अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश अशा जबाबदाऱ्या सांभाळतात. माननीय राजेंद्र ओंकार घुबे यांचं मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मानपत्र देऊन या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये पत्रकार पुरस्कार या ठिकाणी देऊन स्वागत केलं जात आहे. आणि हे विशेष आणि नमूद करण्याची गोष्ट आहे. यानंतरचे पुरस्कार्थी आहेत राजू कोंडिबा रणवीर लेखनिक या ठिकाणी सरदार राव बहादूर तेंडुलकर विद्यालय, रेवदंडा तालुका, अलिबाग जिल्हा रायगड. हे पुढचे पुरस्कार्थी राजू कोंडिबा रणवीर लेखनिक आहेत. हे सहपत्नीक या ठिकाणी आलेले आहेत आणि सपत्नीक या ठिकाणी पुरस्काराचा स्वीकार करणार आहेत. दैनिक गोदातीर समाचार, रायगड शिक्षकेतर संघटना माजी जिल्हाध्यक्ष होते. मुंबई विभागीय माजी कार्यवाह, महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लिपिक हक्क परिषद राज्य उपाध्यक्ष, आरक्षण हक्क संवर्धन समिती राज्य उपाध्यक्ष, दक्षता सेवा फाउंडेशन संस्थापक सदस्य, त्याचबरोबर प्रबोधन अकादमी संस्थापक सदस्य, शिष्यवृत्ती आंदोलन वाढ संदर्भामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग, त्याचबरोबर मराठवाडा नामविस्तार आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये सक्रिय सहभाग आहे. महाराष्ट्र विधानसभेचे माजी विरोधी पक्ष नेते लोकनेते ॲडव्होकेट दत्ता पाटील यांचे माजी स्वीय सहाय्यक म्हणून त्यांची 17 वर्ष सेवा आहे. रायगड जिल्हा दलित सेना जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळाच्या विविध आंदोलनामध्ये सक्रिय असणारे राजू कोंडिबा रणवीर हे सपत्नीक स्वीकार करत आहेत. यानंतर शिवराज अप्पासाहेब काटकर हे या ठिकाणी उपस्थित नाहीत. काही वेळात ते येत आहेत, पण मुख्य प्रतिनिधी दैनिक तरुण भारत गेली 28 वर्ष पत्रकार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर गणेश विष्णू खळदकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी कृपया या पुरस्काराचा स्वीकार करायचा आहे. गणेश विष्णू खळदकर हे यांचं शिक्षण BA मराठी, MA मराठी, त्याचबरोबर MA इतिहास, BEd डिप्लोमा इन मास मीडिया, मास्टर ऑफ जर्नलिझम आहेत. त्याचबरोबर मास कम्युनिकेशन पटकथा लेखन अभ्यासक्रमामध्ये ते आहेत. आणि दैनिक पुढारी या वृत्तपत्रामध्ये 2021 पासून डेप्युटी चीफ रिपोर्टर या पदावर ते कार्यरत असून पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांना अनुभव आहे. तसंच डिप्लोमा इन मास मीडिया हा अभ्यासक्रम पुण्यातील रानडे इन्स्टिट्यूटमधून त्यांनी पूर्ण केला आणि पत्रकारितेला सुरुवात करून नवजागृती या न्यूज चॅनेलमध्ये PCR, MCR या विभागावर त्यांनी काम केलेलं आहे. याच्यानंतर जे पुरस्कार्थी आहेत संतोष पांढरे, दैनिक हॅलो प्रभात या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत, पण हा गुणगौरव पुन्हा आपण सुरू ठेवतोय. आणि राज्यस्तरीय गुणवंत शिक्षकेतर पुरस्कार सन्मानार्थींचं या ठिकाणी आपण स्वागत करूयात. मनोज पराते, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, प्रागतिक माध्यमिक विद्यालय कोराडी नागपूर यांनी या ठिकाणी त्यांचा पुरस्कार स्वीकारावा. उत्कृष्ट चतुर्थ श्रेणी कर्मचारी नागपूर जिल्हा, उल्लेखनीय काम, कोरोना योद्धा आहेत ते. नागपूर विभागीय सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये शिक्षकेतर बांधवांच्या अडचणींसाठी सदैव कार्यरत असणारे मनोज पराते यांचा सन्मान या ठिकाणी या राज्यस्तरीय अधिवेशन सावंतवाडीमध्ये मान्यवरांच्या हस्ते केला जातोय. गुणवंत शिक्षकेतर पुरस्कार सन्मानार्थी. यानंतरचे सन्मानार्थी आहेत संजय बाळासाहेब बुरघाटे, कनिष्ठ लिपिक म्हणून
कार्यरत आहेत. श्री संत गाडगेबाबा विद्यालय कोल्हापूर तालुका भातुकली जिल्हा अमरावतीचे उल्लेखनीय काम त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये संघटनेच्या माध्यमामधून जुनी पेन्शन करता त्यांनी आंदोलन केलेलं आहे. चंद्रपूर पुणे मुंबईमध्ये मोर्चा घेतलेला आहे. आकृती बंधाकरता उपोषण केलेलं आहे. समाजकार्य ते करतात. धारणी चिखलदरा येथे गरजू आणि गरिबांना नवीन आणि जुन्या कपड्याचं ते वाटप करतात. असे संजय गुरघाटे यांचा सत्कार आणि सन्मान या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होतोय. असे हे गुणवंत शिक्षकेतर पुरस्कार्थी. यानंतरचे पुरस्कार्थी ज्ञानदेव बाबूराव म्हस्के, शिपाई म्हणून कार्यरत आहेत. न्यू इंग्लिश स्कूल डोरलेवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे येथील. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम आहे त्यांचं. रयत शिक्षण संस्थेच्या विविध समित्यांचं सदस्य म्हणून त्यांनी कामकाज केलेलं आहे. सध्या सिद्धी प्रकल्पावर ते सदस्य म्हणून कार्यरत आहेत. ज्ञानदेव बाबूराव म्हस्के. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातो. अत्यंत महत्वाचा असा हा पुरस्कार ज्याचा पायंडा सरकार्यवाह शिवाजीराव खांडेकर सरांनी पाडला, जेणेकरून या कर्मचाऱ्यांमध्ये एक प्रकारचं संघटन व्हावं. यानंतर दिनेश रामनाथ जोशी, वरिष्ठ लिपिक श्रीमती राजाबाई माधवलालजी धूत कन्या विद्यालय गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना आम्ही आमंत्रित करतोय. शाळेमध्ये एकमेव लिपिक आहेत. प्रवेशापासून दाखला देण्यापर्यंत दरवर्षी विद्यार्थी पोर्टल अपडेट असून 100% ते व्हॅलिड असतात. युडाईस प्रोफाईल आणि शाळा सिद्धी प्रकल्पामध्ये सक्रिय सहभाग असणारे दिनेश जोशी यांचा या ठिकाणी माननीय विक्रम काळे सर आणि माननीय निरंजन डावखरे सरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतरचे पुरस्कार देत ॲडव्होकेट प्राध्यापक श्रीयुत रवींद्र कुमार गजानन खिलारे, कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत आहेत. विद्या मंदिर गोहरे तालुका वाडा जिल्हा पालघर येथे. शैक्षणिक पात्रता त्यांची BA, B.Ed, MA, M.Ed, बिलीब आणि LLB असे हे शिक्षकेतर कर्मचारी. ॲडव्होकेट प्राध्यापक रवींद्र कुमार गजानन खिलारे या महामंडळातून पालघर जिल्हा वेगळा करण्यासाठी विरोधी भूमिकेमध्ये खंबीर राहून तो जिल्हा पुन्हा महामंडळामध्ये जोडण्यासाठी सुरुवातीपासून ते सक्रिय राहिले. शिक्षकेतर महासंघ औरंगाबाद या महामंडळातून पालघर जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचं सदस्यत्व काढून घेण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत आणि हा जिल्हा या महामंडळामध्ये न तोडता त्यांनी पूर्णपणे संलग्न केला. वकील असल्यानं शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागणारा कायदेविषयक सल्ला ते मोफत देतात. यानंतरचे पुरस्कार देत रावसाहेब पुना पाटील, कनिष्ठ लिपिक, आदर्श हायस्कूल लंगडी भवानी तालुका शहादा जिल्हा नंदुरबार. रावसाहेब पाटील यांचं उल्लेखनीय कार्य त्यांच्या कवठीळ तालुका शहादा जिल्हा नंदुरबार या ग्रामपंचायतीवर त्यांनी 10 वर्ष सरपंच पद भूषवलेलं आहे. वारकरी संप्रदायातील 14 वारकऱ्यांना दरमहा ₹2250 शासनाच्या योजनेतून त्यांनी मंजूर केलेले आहेत. गावातील विधवा महिलांना संजय गांधी निराधार योजनेतून दरमहा मानधन मंजूर केलेलं आहे. मोर्चामध्ये सहभाग आहे. जिल्ह्यातील सेवानिवृत्त 23 शिक्षकेतर सेवक बंधूंना शिक्षकेतर दिनी गुणगौरव पुरस्कार ते देतात. यानंतरचे पुरस्कार दी प्रकाश बाबूराव बन्ने, कनिष्ठ लिपिक श्रीमती कुमुदनी माने पाटील, गर्ल्स हायस्कूल मिरज. कैलासवासी बापूसाहेब परांजपे शिक्षणाधिकारी, सांगली संस्थान यांनी स्थापन केलेल्या शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगली 1000 कोटी उलाढाल असलेल्या संस्थेच्या चेअरमनपदी ते आहेत. शिक्षण क्षेत्राच्या शेवटच्या घटकाला चतुर्थ श्रेणी सेवक कर्मचारी याला संस्थेचं चेअरमन पद आहे आणि हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा खरोखरच सन्मान आहे. प्रकाश बाबूराव बन्ने यांचं या ठिकाणी स्वागत मान्यवरांच्या हस्ते केलं जातं. यानंतरचे पुरस्कार देत श्रीयुत विश्वनाथ सोपानराव दहीफळे. कृपया टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण सर्व या आपल्या शिक्षकेतर बांधवांचं स्वागत करूया. विश्वनाथ सोपानराव दहीफळे, वरिष्ठ लिपिक श्रीपतराव भोसले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय धाराशिव. जिल्ह्यातील शिक्षकेतर कर्मचारी प्रश्न शिक्षणाधिकारी आणि उपसंचालक कार्यालयात जाऊन सोडवलेले आहेत. महाराष्ट्र राज्यातली सगळ्यात मोठी अनुदानित शाळा आहे ही आणि या शाळेमध्ये 10,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेतले सगळे रेकॉर्ड्स हे अद्ययावत आणि डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध करून जतन करून ठेवलेले आहेत आणि खरोखर ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अशी अचिव्हमेंट आहे. विश्वनाथ दहीफळे सरांसाठी टाळ्या. यानंतरचा विशेष पुरस्कार भानुदास रंगनाथ दळवी, मुख्य लिपिक छत्रपती शिवाजी विद्यालय
देवळाली प्रवरा तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहेत. अहमदनगर जिल्हा मराठी शिक्षण संस्थेमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून आहेत. तसंच मुख्याध्यापक शिक्षकेतर कर्मचारी यांना मार्गदर्शन करतात. शालार्थ वेतन प्रणाली मास्टर ट्रेनर म्हणून पुणे विभागीय सचिव गोवर्धन पांडुळे यांच्यासोबत त्यांचं काम आहे. 6वा आणि 7वा वेतन आयोग जिल्हा संघटनेच्या माध्यमामधून मार्गदर्शिका छापील स्वरूपात आणल्या. त्यांनी 7वा वेतन आयोग मार्गदर्शिकेचं राज्य सहकार्य शिवाजीराव खांडेकर यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं आणि महामंडळाच्या आदेशानुसार संघटनात्मक काम करतात असे हे भानुदास दळवी. यानंतर एक विशेष सत्कार या ठिकाणी करतोय आपण. काल बाळशास्त्री जांभेकरांच्या दर्पण नियतकालिकाचा पत्रकार दिन आपण साजरा केला आणि त्याबद्दल आमच्या संघटनेचे पदाधिकारी असणारे डॉक्टर गोवर्धन पांडुळे ज्यांनी PhD घेतलेली आहे त्यांचा या ठिकाणी केडगाव प्रेस क्लबच्या प्रसिद्धी प्रमुखांच्या तर्फे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विशेष सत्कार या ठिकाणी केडगाव प्रेस क्लबच्या प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांची नेमणूक झाल्याबद्दल या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार आपण घेत आहोत. डॉक्टर गोवर्धन पांडुळे. डॉक्टर गोवर्धन पांडुळे यांचे पत्रकार दिनानिमित्त हा विशेष सत्कार केडगाव प्रेस क्लबच्या प्रसिद्धी प्रमुख झाले म्हणून. यानंतर सर्व मान्यवरांना या ठिकाणी मंचावर आसनस्थ होण्याची विनंती करतोय आणि आपण आमंत्रित करतोय माननीय अर्चना घारे परब मॅडम माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक यांना की त्यांनी या राज्यस्तरीय अधिवेशनाला संबोधित करावं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये सिंधुदुर्ग नगरीमध्ये आज 51वे शिक्षकेतर संघटनेचे महामंडळाचं अधिवेशन आणि चर्चासत्र होत आहे. कोकण भूमी ही बॅरिस्टर नाथ पै यांची जन्मभूमी, प्राध्यापक मधु दंडवते यांची कर्मभूमी आणि अनेक प्रतिभा संपन्न लोकांची साहित्यिकांची अशी ही भूमी आहे. आणि पहिल्यांदाच सुंदरवाडी सावंतवाडी या ठिकाणी आपलं अधिवेशन होत आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना या गोष्टीचा खूप अभिमान आहे. आज या अधिवेशनासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके पदवीधर आमदार माननीय निरंजनजी डावखरे, मराठवाडा विभागाचे शिक्षक आमदार माननीय काळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले या महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय अनिलजी माने, कार्याध्यक्ष मोरेश्वरजी वासेकर, माननीय शिवाजी साहेब खांडेकर, आमच्या महिला उपाध्यक्ष आहेत इथे सरिताताई कुलकर्णी, प्रियाताई पवार, सगळेच मान्यवर मंडळी आहेत. आता सगळ्यांची नावं घेत नाही. उपाध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या विभागातून आलेले आहेत सगळे मान्यवर, मंचावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर मंडळी, समोर उपस्थित असलेले राज्यातून आलेले सर्व शिक्षकेतर काही शिक्षक, सर्व मान्यवर मंडळी, सर्वप्रथम तुमच्या या अधिवेशनासाठी मनापासून शुभेच्छा देते. गेले महिनाभर मला वाटतं आमचे वैभवजी केंकरे असतील, आमचे राणे साहेब असतील, सगळे आमचे शिक्षक आहेत इथे, देसाई आहेत, सगळे मंडळी रात्रभर दिवसभर हाच ध्यास होता की अधिवेशन कसं होणार, तुमची सगळ्यांची व्यवस्था कशी करायची. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही येणार त्यामुळे खूप मोठी जबाबदारी त्यांच्यावर होती. आणि कोकण तुम्हाला माहिती आहे म्हणजे आदरातिथ्य करायला कधीच कुठे कमी पडत नाही. त्यामुळे तुम्ही सगळेजण आलात, एवढे पाहुणे मंडळी आलात, त्यामुळे त्यांच्यावर अजून खूप मोठी जबाबदारी आहे. आणि निश्चित आमची ही सगळी मंडळी आमचे नक्की हे पार पाडतील आणि आज चांगल्या पद्धतीने तुमचं आदरातिथ्य होऊन आजचं चर्चासत्र, आजचं अधिवेशन हे चांगल्या पद्धतीने मार्गी लागेल असं मला वाटतं. त्यामुळे तुमचं सर्वांचं, आयोजकांचं मनापासून कौतुक करते. आज रविवार असूनही मोठ्या संख्येने आपण आलात. खरं तर आम्हाला इथे आमंत्रित केलंय त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते. मी बसल्या बसल्या शिक्षकेतर संघटना, आता मी तर विचार करत होती 5वी ते 10वी, मी मागच्या काळामध्ये गेले जेव्हा आम्ही शाळेत शिकत होतो आणि मला असं जाणवतं की प्रत्येक ठिकाणी तुम्ही होतात. लायब्ररीत गेलात तर तुम्ही होतात, प्रयोगशाळेत गेला तर आम्हाला कुठे मदत लागली तर तुम्ही होतात, एखाद्याला चक्कर आली, प्रार्थना करताना बरेच जणांना चक्कर यायची, कोणाला डबा खायच्या वेळेला काही अडचण असायची, त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही होतात.
आणि तुमचं योगदान हे अमूल्य आहे आणि ते कधीच कोणी भरूच शकत आणि ते ऋण कमी होऊ शकत नाही. त्यामुळे मला तुमचा अभिमान आहे. महाराष्ट्रातली मुलं मुली ही जगामध्ये नाव काढताना दिसतात. कुठेही गेलं की महाराष्ट्रातल्या मुलाला मेरिट चांगलं असतं, त्याचं शिक्षण चांगलं असतं, त्याची गुणवत्ता चांगली असते, त्यामुळे त्यांना मागणी जास्त आहे. त्यामुळे आपली महाराष्ट्रातली मुलं जगभर फिरत असतात, चांगलं पॅकेज त्यांना मिळतं आणि एक वेगळं गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रत्येक विद्या मंदिरातनं त्यांना मिळत असतं आणि त्याचं योगदान ही तुमच्याकडनं होत असतं. त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून कौतुक आणि खूप सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करते. आणि तुम्ही सगळी मंडळी आज संघटनेच्या माध्यमातून एकत्र आलात. कुठलंही काम आपल्याला मार्गी लावायचं असेल तर संघटनेचं पाठबळ हे लागतं आणि जेव्हा संघटना पाठीशी असते तेव्हा जग ही जिंकणं सोपं असतं असं मला वाटतं आणि तुम्ही ते करू शकता. तुमच्या अनेक अडचणी आहेत. आता मी वाचत होते 18-19 त्या मागण्या आहेत, त्याचे ठराव तुम्हाला करायचे आहेत आणि या विविध मागण्यांसहित तुम्ही इथे आलेला आहात. तर नक्कीच मला वाटतं की या तुमच्या सगळ्या मागण्याला, तुमच्या संघटनेच्या ताकदीला कुठेतरी त्याचा रिझल्ट मिळेल, कुठली तरी चांगली गोड बातमी तुम्हाला मिळेल या नवीन वर्षात अशी अपेक्षा करते. तुमच्या या चर्चासत्राला, अधिवेशनाला मनापासून शुभेच्छा देते. मान्यवर मंडळी इथे आहेत, सगळेजण त्यांचं मार्गदर्शन आहेत, आमचे अनिलजी राणे सगळेजण आहेत इथे. तर सगळ्यांना मी इथे मनापासून शुभेच्छा देते. आमदार मंडळी झाले, आमचे निरंजनजी डावखरे आहेत इथे. आम्ही एका ठिकाणी काम केलेलं एका पक्षामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते युवकचे प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांचंही अतिशय चांगलं काम संघटनेत होतं आणि एक चांगली संघटना त्यांनी उभी केली होती. त्यामुळे खरंच मला छान वाटलं आज या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी इथे आमंत्रित केलं. सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते आणि अशीच पिढी तुमच्याकडनं उत्तरोत्तर घडो आणि आमच्या महाराष्ट्राला चांगली पिढी अजून मिळू देत पुढच्या काळात अशी सदिच्छा व्यक्त करते. तुमच्या मागण्या पूर्ण होऊ देत आणि इथे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू. धन्यवाद माननीय अर्चना घारे परब मॅडम, माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक. या ठिकाणी अजूनही आजूबाजूला लोक रेंगाळत आहेत, काही बाहेरच्या बाजूलाही आहेत. माझी आपणाला विनंती आहे, मी कालही सूचना दिलेत, सकाळीही सूचना दिलेत. आपल्यासाठी आमदार महोदय आपला सगळा दिनक्रम असताना या ठिकाणी वेळ काढून येत आहेत, आपलं म्हणणं ऐकून घेत आहेत आणि आपलं म्हणणं ऐकून घेऊन शासन दरबारी ते सोडवण्यासाठी, आपल्याला मदत करण्यासाठी जर दिवसभराचा वेळ काढून ते येत असतील तर आपलं पहिलं कर्तव्य आहे की आपण या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी समोर बसलं पाहिजे, बसायला शिकलं पाहिजे, ऐकायला शिकलं पाहिजे. अजूनही काही बांधव स्वतः फिरतायत इकडे तिकडे, त्यांनी खरं तर थोडंसं आत्मपरीक्षण करावं आणि 700 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी सगळं 2 दिवसाचं शेड्यूल बाजूला ठेवून आपल्यासाठी जर हे आमदार महोदय आलेले असतील तर आपण त्या ठिकाणी समोर बसलं पाहिजे, आपण ऐकून घेतलं पाहिजे. आपल्या व्यथा पदाधिकारी काय मांडतायत ते देखील समजून घेतलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी बळ देण्याचं काम. विनंती, जे आजूबाजूला रेंगाळणारे सर्व शिक्षकेतर बांधू भगिनी आहेत आणि बसलेल्याही सर्व माझ्या भावा बहिणींना विनंती आहे, दुपारी अतिशय उत्तम अशी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कुठेही बाहेर जेवायला जायची गरज नाही. त्या बाहेरच्या जेवणापेक्षा सुंदर जेवण इथं बनवलेलं आहे, त्यामुळे इथंच जेवण करा आणि आजचा हा कार्यक्रम जो आहे तो पूर्णतः आपण या ठिकाणी बसून आलेल्या मान्यवरांचं सर्व मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायचं आहे आणि ते आपल्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी कायम आपल्या सोबत आहेत याची जाणीव ठेवायची. धन्यवाद खांडेकर सर जे या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचं महामंडळाचं अत्यंत सक्षम आणि कुशल असं तरुण नेतृत्व आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तरोत्तर या संघटनेची या ठिकाणी ग्रोथ होतीये, वृद्धी होतीये आणि आपण सर्वजण त्यांच्यासोबत आहात. त्यांच्या या सूचनांचा आपण सर्वांनी आदर करावा आणि इतस्तः फिरणारे आमचे शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी जे आहेत त्यांना कृपया नम्र विनंती आहे की त्यांनी इथं बसून घ्यावे. यानंतर या ठिकाणी माननीय निरंजन डावखरे सर अत्यंत व्यग्र अशा दिनक्रमातून स्वतः वेळ काढून या त्यांच्या कोकणच्या भूमीमध्ये संपन्न होत असलेल्या 51व्या राज्यस्तरीय अधिवेशनाला संबोधित करतील. माननीय निरंजन डावखरे सर, माननीय पदवीधर आमदार कोकण विभाग आणि उद्याचे भावी आमदार. आज परशुरामांच्या या भूमीमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये होत असलेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचा हा 51वं अधिवेशन आणि चर्चासत्र आज सुरू होतं
आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांच्या अध्यक्षतेखाली खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली ते सन्माननीय शिक्षक आमदार काळे सर, त्याचबरोबर मंचावर उपस्थित ज्यांनी आत्ताच आपल्याला सगळ्यांना संबोधित केलं त्या आमच्या अर्चनाताई घारे, त्याचबरोबर जे मगाशी आपल्या सगळ्यांशी या इकडे आपल्याला संबोधित करून काही महत्वाच्या कामानिमित्त कार्यक्रमानिमित्त गेले ते विशालजी परब, मंचावर उपस्थित या अधिवेशनाचे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी माने सर, त्याचबरोबर सन्माननीय मोरेश्वरजी, ज्यांच्या कुशल नेतृत्वामध्ये या संघटनेचं काम खऱ्या अर्थाने राज्यभर पसरत आहे आणि वाढत आहे, ते सन्माननीय शिवाजीराव खांडेकर, मंचावर उपस्थित देवीदासजी, डॉक्टर गोवर्धनजी, डी.पी. महालेजी, गजाननजी नांचे, संजय कावळे, राजेश्वर चापलेजी, श्री विजयजी ताले, जीवनदासजी, श्रीकांतजी पावणे, रामचंद्रजी केळकर आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष खऱ्या अर्थाने अनिलजी राणे यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि त्याचबरोबर गजाननजी नांचे यांचंही अभिनंदन आणि कौतुक करतो की अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये या सगळ्या अधिवेशनाचं या इकडे नियोजन केलेलं आहे आणि कुणाचीही गैरसोय होणार नाही याची खातरजमाही त्यांनी केले ना, काळजी घेतले ना, तर आपण सगळ्यांनी एकदा या दोघांसाठी टाळ्या वाजवाव्या अशा आपल्या सगळ्यांना विनंती करतो. सिंधुदुर्ग जिल्हा हा नेहमीच पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्यामध्ये गोव्याच्या मागोमाग देश विदेशातनं अनेक लोक या इकडे येत असतात आणि या भूमीतनं मगाशी जसं घारेताईंनी सांगितलं की ही भूमी फक्त पर्यटन जिल्हाच नव्हे तर विचारवंतांची ही भूमी म्हणून ओळखली जाते आणि या विचारवंतांच्या भूमीमध्ये आज जे हे अधिवेशन होत आहे या अधिवेशनाच्या माध्यमाने अनेक विचारांचं मंथन होईल, अनेक विषयही समोर ठेवले जातील. मी माझ्या भाषणाच्या सुरुवातीलाच आपल्याला आश्वासित करतो की आपल्या संघटनेच्या ज्या ज्या विषयासाठी ज्या ज्या प्रश्नांसाठी आपण नेहमीच आवाज उचलता एक कार्यकर्ता म्हणून सभागृहामध्ये आपलाच एक भाऊ म्हणून त्या तिकडे आम्ही निश्चितपणे भांडू असं मी आपल्याला आश्वासित करतो. माननीय काळे सरांच्या नेतृत्वामध्ये सभागृहामध्ये शिक्षक असतील किंवा शिक्षकेतर असतील यांच्या सर्वच प्रश्नांसाठी सातत्याने आम्ही सत्तेमध्ये असो किंवा सत्तेमध्ये नसो एक आक्रमक भूमिका ही सभागृहामध्ये मांडली जाते आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये अनेक बैठका या मंत्र्यांबरोबर होत असताना सगळेच शिक्षक आणि पदवीधर आमदार हे आपले राजकीय जोडे बाहेर ठेवून हे फक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या हक्कासाठी सातत्याने भांडत असतात आणि तसे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत हा एक प्रयत्न आमच्या सगळ्यांचा सातत्याने राहत असतो. आपण ज्यावेळेस शिक्षकांचा विषय मांडत असतो, शिक्षक ही जर एक शाळेची एका शैक्षणिक संस्थेचं शरीर असेल तर शिक्षकेतर कर्मचारी त्या संस्थेची आत्मा असतो आणि या आत्माला जोपासण्याचं याला त्यांच्या न्यायिक हक्क भेटला पाहिजे याच्यासाठी निश्चितपणे आम्ही सगळेच आमदार प्रयत्नशील राहू आणि किंबहुन गरज पडल्यास त्या तिकडे शासनाबरोबर दोन हात करण्याचीही परिस्थिती जर उद्भवली तर आम्ही कुठेही मागे पुढे बघणार नाही हेही आपल्याला आजच्या या अधिवेशनानिमित्त मी आश्वासित करू इच्छितो. 2-3 प्रामुख्याचे प्रश्न आहेत शिवाजीराव जे आपल्याला आपणही नागपूर अधिवेशनामध्येही मांडले, त्यासाठी नागपूर अधिवेशनामध्येही काळे सरांनी त्या संदर्भातली लक्षवेधी मांडली होती. वेगवेगळ्या आयुधामध्ये 2-3 वेळा हे प्रश्न सभागृहामध्ये चर्चेला आले. या संदर्भात शिक्षण मंत्र्यांनी बैठकही लावली आणि त्या बैठकीचे संदर्भातली पुढे जी कारवाई आहे त्या संदर्भातही आम्हाला एक पत्रकाच्या माध्यमाने आश्वासितही केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे 2-3 प्रश्न आहेत ते म्हणजे समूह शाळेचा जो विषय आहे या संदर्भातला सगळ्याच आमदारांनी आपल्याला मी सांगतो की विरोध केलेला आहे. कारण आपण ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर बघितला
तर हा काळेसर डोंगरी पट्टा आहे आणि याच्यामध्ये जर आपण 1 आणि 2 किलोमीटरचा परिसर जरी बघितला तरी मुलांना या इकडे एकतर आम्हाला कोल्हापूरला जोडावं लागेल किंवा या इकडे रत्नागिरीला जोडावं लागेल आणि त्या तिकडे जिल्हा बदलतो अशी परिस्थिती लोकांची मुलांची त्या तिकडे होते. या इकडे डोंगर कपाऱ्या क्रॉस करून किंवा त्याच्या पलीकडे जाऊन मुलांना शिक्षणासाठी जावं लागेल अशी जर परिस्थिती या समूह शाळेच्यामुळे होत असेल तर निश्चितपणे आमच्या सगळ्यांचा त्या गोष्टीला विरोध आहे. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा प्रत्येक मुलीचा अधिकार आहे आणि त्याला भेटला पाहिजे आणि प्राथमिक शिक्षण आहे ते आपल्या सर्व मुलांना उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनाने राज्य शासनाने त्या संदर्भातले पाऊल हे घेणं गरजेचं आहे. या भूमिकेमध्ये आम्ही सगळेजण आहोत आणि आम्हाला आश्वासित केलंय राज्य शासनाच्या माध्यमाने आणि आम्ही खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं माननीय फडणवीस साहेब आहे माननीय अजितदादा आहेत यांच्या पुढाकाराने हा निर्णय सकारात्मकरित्या पार पडेल असा विश्वास मला सगळ्यांना आहे. 10, 20, 30चा एक प्रमुख प्रश्न आपल्या सगळ्यांच्या जो जिव्हाळ्याचा आहे त्याही संदर्भातला माननीय काळेसाहेब मला असं वाटतं की माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये या जानेवारी महिन्यामध्येच किंवा उशिरात उशिरा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कारण फेब्रुवारी महिना जसा जसा येईल आचारसंहिता तशी जवळ येत राहणार त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या आत माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये ही एक बैठक लागणं गरजेचं आहे आणि या संदर्भातलं माननीय काळेसाहेबांच्याच नेतृत्वामध्ये आम्ही सगळेच आमदार पाठपुरावा करून हाही विषय आणि त्या तिकडे माननीय केसरकर साहेब उपस्थित असून त्यांच्या माध्यमाने हा प्रश्न सुटेल असा विश्वास आपल्या सगळ्यांना आजच्या या अधिवेशनाच्या माध्यमाने मी देतो. एक तिसरा प्रश्न जो आपल्या सगळ्यांना महत्वाचा आहे तो म्हणजे आउटसोर्सिंगचा. काळेसाहेब आपण मगाशी सांगत होतात की आपल्या सगळ्यांच्या साठी हा आउटसोर्सिंग विषय हा महत्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की आउटसोर्सिंगमुळे ज्यावेळेस आपल्याला शिक्षकेतर कर्मचारी हे त्या संस्थेच्या माध्यमाने म्हणजे ज्याला आपण हे काम दिलेलं आहे त्याच्या माध्यमाने येतो त्यावेळेस तो कर्मचारी हा त्या संस्थेशी त्याची बांधिलकी ही कमी असते आणि ज्यावेळेस त्या संस्थेने नेमलेला शिक्षकेतर कर्मचारी असतो त्याला जबाबदारी असते आणि त्या संस्थेचीही त्याचबरोबरची ती जबाबदारी असल्या कारणाने संस्थेच्या माध्यमाने हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा विषय घ्यावा. त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचाही प्रश्न हा लवकरच मार्गी लागेल हेही संदर्भातलं नागपूर अधिवेशनामध्ये माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलंय. त्या संदर्भातलं लेखी स्वरूपात काळेसाहेब आपल्या सगळ्यांना परिपत्रकही आलेलं आहे. त्याच्याबद्दल सविस्तर माननीय मंत्री महोदय दुपारनंतर ज्यावेळेस आपल्या या अधिवेशनाला येतील त्यावेळेस ते आपल्याशी या संदर्भातली चर्चा करतीलच. पण या सगळ्या विषयांसाठी आपल्याकडे या इकडे चर्चा होत असताना आम्ही सगळेच आमदार मग ते शिक्षक आमदार असतील किंवा पदवीधर आमदार असतील आपले राजकीय जोडे बाहेर ठेवून कुठलाही मतदारसंघ असला तरी सगळ्यांनी एकत्रित येऊन या विषयाला आम्ही मार्ग काढू आणि त्याचबरोबर शासनाला मार्ग काढण्यासाठी भाग पाडू असं आपल्या सगळ्यांना मी मुद्दाम या अधिवेशनाच्या माध्यमाने आश्वासित करतो. आपण सगळेजण या इकडे या भूमीमध्ये आलात पर्यटनाचा आपण अधिवेशनाच्या नंतर काही अंशी लाभ घ्याल असा विश्वासही मला आहे. कारण आत्ताच नेव्ही डे या इकडे पार पडला ताई मोदीजी या इकडे आले होते आणि या भूमीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीमधले जे किनारपट्टी आहेत या सगळ्या गोष्टीचा आनंद घेत असताना आपले प्रश्न या इकडे सोडून आपण एक गोड बातमी घेऊन जाल अशी अपेक्षा करतो आणि विश्वासही देतो. मी खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमाने संघटनेला अजून एक विनंती करू इच्छितो की आपलं पुढच्या वर्षीचं अधिवेशन आपण मला वाटतं चंद्रपूरला घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या पुढचं अधिवेशन आपण ठाण्याला घ्यावं आणि त्याची पूर्ण जबाबदारी मी घेतो असं आपल्याला आश्वासित करतो आणि माझे 2 शब्द या इकडे थांबवतो. धन्यवाद. जय हिंद. धन्यवाद माननीय निरंजनजी डावखरे सर पदवीधर आमदार कोकण विभाग. खरं तर आपण अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नांना जे काही अत्यंत मोलाचे असे शब्द देऊन साथ देत आहात त्यामुळे उत्तरोत्तर या संघटनेचं बळ वाढतंय. MH30 BL 6534 महिंद्रा बोलेरो ब्लॅक कलरची गाडी या ठिकाणी प्रशासन आलेलं पोलीस प्रशासन चालकांनी ती गाडी बाजूला करायची. यानंतर आम्ही आमंत्रित करतोय या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटने महामंडळाचं अत्यंत महत्वाचं असं कुशल तरुण आणि आश्वासक नेतृत्व ज्यांच्या
मार्गदर्शनाखाली ही संघटना उत्तरोत्तर या ठिकाणी शासन दरबारी समन्वय आणि प्रश्नाचं निराकरण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करते. ते आमचे सहकार्य सर्वांचे लाडके शिवाजीराव खांडेकर सर यांना जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. आपलं आश्वासक नेतृत्व. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचं महामंडळ आणि या महामंडळाचं हे 51वे राज्यस्तरीय अधिवेशन या अधिवेशनासाठी आपल्या प्रश्नांची सोडवणूक करणारे आणि कायम आपल्या पाठीशी असणारे सन्माननीय सर्वांचे लाडके शिक्षक आमदार विक्रमजी काळे साहेब, त्याचबरोबर ज्या भागात हे अधिवेशन होत आहे या कोकण विभागाचे सन्माननीय पदवीधर आमदार आणि ज्यांनी आत्ताच आपणाला मार्गदर्शन केलं आणि शब्दही दिला तुमच्या प्रश्नांची सोडवणूक होण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत असू, असे सन्माननीय निरंजनजी डावकरे साहेब, त्याचबरोबर स्वागताध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपणाला येऊन शुभेच्छा देऊन गेलेले भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय विशालजी परब आणि ज्यांनी आत्ताच आपणाला मार्गदर्शन केलं आणि आपल्या सगळ्यांचं या कोकण विभागात स्वागत केलं त्या माननीय अर्चना घारे परब मॅडम, माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्याचबरोबर मुख्याध्यापक संघटनेचे या जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष वामन तरपे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या राज्य महामंडळाचे सन्माननीय अध्यक्ष अनिलजी माने सातारा. मी मुद्दाम थोडं गावाचं नाव घेतोय साहेब, कारण संघटना ही राज्यभरात कशी कुठं आहे हेही आपल्याला त्यातून लक्षात येईल. या महामंडळाचे सन्माननीय कार्याध्यक्ष मोरेश्वरजी वाशेकर चंद्रपूर आणि महामंडळाच्या आमच्या महिला उपाध्यक्षा सन्माननीय प्रिया पवार मॅडम या मुंबई, त्याचबरोबर महामंडळाचे सन्माननीय उपाध्यक्ष रवींद्रजी गवळी सांगली, दुसऱ्या महिला उपाध्यक्ष सन्माननीय सरिता कुलकर्णी मॅडम नांदेड, या ठिकाणी विभागाची जबाबदारी पेलवणारे पुणे विभागाचे विभागीय कार्यवाह सन्माननीय डॉक्टर गोवर्धनजी पांडुळे सर अहमदनगर, मुंबई विभागाचे विभागीय कार्यवाह सन्माननीय देवीदासजी पंडागळे सर मुंबई, नाशिक विभागाचे विभागीय कार्यवाह सन्माननीय डीपी महाले सर नंदुरबार, ज्या विभागात हे अधिवेशन होत आहे त्या कोल्हापूर विभागाचे विभागीय सचिव सन्माननीय गजाननजी नानचे सिंधुदुर्ग, लातूर विभागाचे विभागीय कार्यवाह सन्माननीय राजेश्वरजी चापुले लातूर, अमरावती विभागाचे विभागीय कार्यवाह सन्माननीय डॉक्टर विजय ताले अकोला, नागपूर विभागाचे विभागीय कार्यवाह सन्माननीय जीवनदासजी सार्वे भंडारा आणि प्रसिद्धी प्रमुख आपले श्रीकांतजी पावणे सोलापूर, त्याचबरोबर अंतर्गत हिशोबनीस असणारे आणि रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष असणारे आपले मित्र सन्माननीय रामचंद्रजी केळकर, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले मार्गदर्शक सन्माननीय भाऊसाहेबजी थोटे अहमदनगर आणि नांदेडहून सेवानिवृत्त झाले तरी या महामंडळावर प्रेम असणारे मार्गदर्शन भूमिका कायम बजावणारे आमचे मित्र गोपाळजी पेंडकर नांदेड. विशेष म्हणजे या अधिवेशनासाठी ज्या संयोजन समितीने जे काम केलं, जरी साहेब एकदम छोटासा जिल्हा असला, शाळा देखील खूप छोट्या छोट्या असल्या तरी देखील महाराष्ट्रातले सर्व लोक या जिल्ह्यात यावेत आणि त्यांची अतिशय उत्तम अशी या ठिकाणी व्यवस्था व्हावी म्हणून गेले 2-3 महिने झालं या ठिकाणी प्रामुख्याने कष्ट घेऊन जे राबणारे आमची मंडळी आहे या ठिकाणची, ती सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष अनिलजी राणे आहेत, त्याचबरोबर आमचे मित्र प्रदीपजी सावंत आहेत, गजाननजी नानचे सचिव म्हणून या जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर देखील आहे, रामचंद्र केळकर रत्नागिरीचे आहेत, संजय पाटील कोल्हापूरचे आहेत, विनोद गोरे पुण्याचे आहेत, मकरंदजी कुलकर्णी सांगलीचे आहेत, रविकांतजी सुर्वे, अनिलजी दरेकर, अशोकजी उमरटकर, इम्रान मुल्ला सर, भास्कर ढेवले, पद्माकर गोसावी, राजेश देशमुख, रमेश इंगवले आणि सुहास देसाई या अधिवेशन समितीमध्ये गेले 1.5-2 महिन्यापासून नियोजनाचं सगळं काम पाहत आहेत.
आणि विशेष करून खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची सगळ्यांचीच नावं घेण्यासारखी आहेत. तेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खरं तर सगळ्यांचीच नावं घेण्यासारखी आहेत. परंतु ज्या भागात हे अधिवेशन होतंय आणि इतकं म्हणजे सगळ्या काही सुविधा पुणे मुंबई सारख्या नसताना अनेक गोष्टीसाठी कोल्हापूरची मदत घ्यावी लागते. म्हणजे साधे बॅचेस जरी आणायचे झाले तर कोल्हापूरला जावं लागतंय. तरी देखील सावंतवाडीची सर्व टीम, प्रामुख्याने त्यांचे प्रमुख वैभवजी केंकरे आणि सावंतवाडी जिल्ह्याचे सर्व टीम, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि समोर बसलेले म्हणजे रात्रीपासून साहेब 2 दिवसाचा 3 दिवसाचा प्रवास करून, ज्याला आपण चांदा टू बांदा म्हणतो, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा या भागापासून इकडे नांदेड, हिंगोली, परभणी या भागापासून रात्री गेले 2 दिवस झालं प्रवास करून आलेले सर्व या मंडपामधले सर्व माध्यमिक शाळांमध्ये अतिशय प्रामाणिकपणे कार्य करणारे माझे शिक्षकेतर भावांनो आणि बहिणींनो, खरं तर या महामंडळाचं 51वं राज्यस्तरीय अधिवेशन होत असताना मनाला अतिशय आनंद होतोय की शिक्षण क्षेत्रामध्ये एकमेव हे शिक्षकेतर महामंडळ आहे की दरवर्षी न चुकता अशा प्रकारचं अधिवेशन घेत आहे. कारण 56 वर्षाच्या इतिहासात काही अपवाद फक्त 3-4 वर्षाचा वगळला, कोरोनातली 1-2 वर्ष आणि मागचे, तर 51 वर्ष दरवर्षी न चुकता अधिवेशन घेतलं जात आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट आहे की आमदार विक्रम काळे साहेब जेव्हापासून आमदार झाले, म्हणजे शिक्षण क्षेत्रात साहेब 4थी टर्म असणं ही सोपी गोष्ट नाही. विचारवंताचा मतदारसंघ आहे आणि विचारवंतांच्या मतदारसंघात 4 टर्म आमदार म्हणून काम करणारे विक्रम काळे साहेब आमदार झाल्यापासून एकही अधिवेशन चुकवत नाहीत. हा देखील या अधिवेशनाचा योगायोग आहे, त्या संघटनेचं हे भाग्य आहे. निरंजन डावकरे साहेब, आपलं देखील प्रेम कमी नाही आमच्यावर. जेव्हा जेव्हा हक्काने आम्ही नागपूर अधिवेशन असो, मुंबईत असो, मंत्रालयात असो, विधान भवनात असो, डावकरे साहेबांच्या हाताला धरलं आणि साहेब जरा मंत्र्यांकडे यायला लागतंय म्हणलं की डावकरे साहेब काही हातातलं काम आहे ते बाजूला ठेवतात आणि आम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाऊन चर्चा घडवून आणतात. हे आपल्या संघटनेच्या पोटीचं प्रेम आहे. हे संघटनेवर त्यांचं सगळ्यांचं मन बसलेलं आहे. कारण राज्यभरात आपण अतिशय प्रामाणिकपणे या माध्यमिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी काम करतो आहोत याची जाणीव सर्व या आमदार महोदयांना आहे. आणि असं असताना मात्र अतिशय प्रामाणिकपणे काम करत असताना शिक्षकेतर कर्मचारी मात्र, काल मी या पत्रकार बांधवांशी बोलताना देखील बोललो आणि आता देखील इथं समोर उपस्थित आहेत, आपण अनेक पत्रकार बांधवांचा देखील यथोचित सन्मान या ठिकाणी करतो, पण शाळांमधला हा शिक्षकेतर कर्मचारी मात्र दुर्लक्षित राहिलेला शासनाच्या दृष्टीने. शासनाचं कायम या शिक्षकेतर घटकाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. गुणवत्तेच्या अनुषंगाने शिक्षकांचा विचार केला जातो. शिक्षकांबद्दल बाबा त्या ठिकाणी गुणवत्ता वाढवण्यासाठी काम केलं जाईल म्हणून त्यांचा प्रामुख्याने विचार केला जातो. मला खरं तर मुख्याध्यापक संघटनेचे पदाधिकारी इथं बसलेले आहेत, कुणाशी दुजाभाव करायचा नाही साहेब, परंतु सगळ्याच गोष्टीत एक साधं जरी उदाहरण द्यायचं झालं तर शिक्षकांना किरकोळ रजा 12 आहेत आणि आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना किरकोळ रजा देखील 8 आहेत. मग कसा फरक आहे बघा. आणि एक छोटस त्यातलं उदाहरण सांगतो. आमच्याकडे रजा शिल्लक आहेत म्हणून घेणारे, आमच्याच आस्थापनेवर काम करणारे घटक आहेत, पण आम्हाला मात्र 8 रजा देखील घेता येत नाहीत. असे आमचे सगळे हे बांधव आहेत. ही वस्तुस्थिती खरी आहे की खोटी आहे? 8 देखील रजा घेता येत नाहीत आम्हाला. आमच्या 8च्या 8 रजा शिल्लक राहतात किंवा 4-5 रजा शिल्लक राहतात. आम्ही एक दिवस जर शाळेत दिसलो नाही तर आमचे हेडमास्टर खुर्चीत शांत बसत नाहीत आणि दिवसभर तर त्यांचा राग निघतोच, पण संध्याकाळी घरी गेल्यानंतर सुद्धा निघतो. डावकरे साहेब म्हणतात त्यांना कामच करता येत नाही. म्हणजे बघा, लोकप्रतिनिधींना हे कळतंय की शिक्षकेतर कर्मचारी शाळेत नसला तर काम करता येत नाही, परंतु शासनाने मात्र साहेब 2005 सालापासून आमच्या या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केलेली नाही. काय मागतोय आम्ही या शासनाकडे? आम्ही इथे बसलेले जे सगळे सेवेत असणारे लोक, आम्ही पगार घेतोय, आम्ही सेवेत आहोत, आम्ही आमच्यासाठी काय मागतोय का? आम्ही शासनाकडे मागतो या मुलांसाठी, या कर्मचाऱ्यांची गरज आहे, हे कर्मचारी द्या. हे कर्मचारी द्या म्हणण्यामध्ये आमचा काय फायदा आहे? आमचा स्वतःचा आर्थिक फायदा काहीच नाही साहेब. समाजामध्ये अशी भावना झाली, शिक्षण क्षेत्रातले लोक स्वतःसाठी खूप बांधतात, स्वतःसाठी मागतात, पण ही धारणा चुकीची आहे काळे साहेब. कारण आम्ही आमचा पहिला प्रश्न आज देखील ठरावात बघा, आम्ही मुलांसाठी हे कर्मचारी मागतोय, त्यात आमचा काहीच फायदा नाही, पण त्या शाळा टिकल्या पाहिजेत, त्या शाळा वाढल्या पाहिजेत, त्या शाळा वाचल्या पाहिजेत आणि त्या मुलांसाठी प्रामाणिकपणे आई वडिलांनंतर जर शाळेतला सगळ्यात विश्वासाचा घटक कोण असेल त्या शाळेतला, तर तो आमचा हा बांधव आहे, शिपाई बांधव आहे,
लिपिक आहे, आमचा प्रयोगशाळा सहाय्यक आहे, ग्रंथपाल आहे. आताच आपण या ठिकाणी आत्मा असा उल्लेख केला. आणि असं असताना मात्र साहेब 5 सालापासून आमची भरती होत नसेल, आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर रिप्लेसमेंट मिळत नसेल, तर आम्ही कसं काम करायचं हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि मग शासन देखील गांभीर्याने शाळेच्या गुणवत्तेचा विचार करताय का, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि याची पत्रकार बांधव मित्रांनी नोंद घेण्याची अत्यंत गरज आहे. काय आम्ही छोट्या छोट्या गोष्टी मागत असताना देखील शासन दुर्लक्ष करते. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची शाळेला गरजच नाही अशी भूमिका शासन घेते. 15-20 वर्ष आकृतीबंधाच्या नावाखाली बंदी होती. आपण समजू शकत होतो की एक नवीन पॅटर्न तयार करायचा प्रत्येक विभागात, म्हणून त्या ठिकाणी नेमणूक होत नव्हती, आपण वाट पाहिली. पण 2019 साली साहेब आकृतीबंधाचा पॅटर्न देखील आला. आणि आकृतीबंधाचा पॅटर्न आल्यानंतर सुद्धा भरती चालू होत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. काय सांगितलं जात आहे तर कुठल्या तरी एका जिल्ह्याचं, रायगड जिल्ह्याचं रीट आहे आणि त्या रीटमुळं तुमच्या आकृतीबंधाला स्टे आहे. हे काय सांगण्याचं कारण आहे का? जर शासनाच्या मनात खऱ्या अर्थाने या शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची गरज आहे, हे जर नक्की झालं तर ते रीट उठवण्यासाठी त्या ठिकाणी किती थोड्या वेळाचं काम आहे ते, पण शासनाने ते मनावर घेऊन उठवलं पाहिजे. आणि तुम्ही दोघात आम्हाला म्हणजे पुढच्या वर्षी आम्ही तर मंत्री महोदय म्हणून आणि काळेसाहेब शिक्षण मंत्रीच तुम्ही व्हा, त्याशिवाय महाराष्ट्र सरळ होणार नाही. आज जे सगळं घडतंय, जे पत्रकारांनी काल मला विचारलं की काय किती कशा गडबडी शासनाच्या या विभागात घडतायत, या कुठंतरी थांबवण्यासाठी काळेसाहेब तुमच्यासारख्या शिक्षण मंत्र्यांची या महाराष्ट्राला गरज आहे. आणि डावकरे साहेब तुम्ही देखील हॅट्रिक करणार आहात, विचारवंतांच्या मतदारसंघात हॅट्रिक करणार आहात, कारण तुमचं काम आहे. आणि म्हणून मंत्री महोदय येतील, किती वेळात येतात काय येतात आपण पाहू. पण हे 2 लोकप्रतिनिधी असे आहेत की मित्रांनो आपल्या प्रश्नांची सोडवणूक झाल्याशिवाय ते गप्प बसणारे नाहीत. आणि म्हणून ताबडतोबीनं, कारण आता आम्ही सुद्धा कुठेतरी आमचाही काही उद्रेक होण्याची वेळ आलेली आहे. आम्ही सुद्धा किती दिवस शांतपणे बसू, 20-20 वर्ष. आणि त्यासाठी तुम्ही ताबडतोबीनं हा विषय पटलावर घ्यावा. आणि जे काय कोर्टाच्या स्टेमुळे भरती बंदीचं त्या ठिकाणी ठिकाण चालू आहे, ते आता शिक्षकांच्या भरती बरोबर ही देखील भरती सुरू व्हावी. कारण लोकसभेची जर आचारसंहिता लागू झाली तर या दोन्ही भरती पुढे होऊ शकणार नाहीत आणि शाळांमध्ये शिक्षक मिळणार नाहीत, शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचारी मिळणार नाहीत. या शाळा टिकणार नाहीत साहेब. आणि म्हणून या शाळांना याची गरज आहे. आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी बसलेल्यांच्या जिव्हाळ्याचा दुसरा विषय आपण या ठिकाणी उल्लेख केला डावकरे साहेब, तो म्हणजे 10-20-30. खरं तर या विषयाचा जन्म या आम्ही घातला. म्हणजे आम्ही अभिमानाने सांगतो काळेसाहेब की या 10-20-30 योजनेचा जन्म आम्ही घातला. कसा जन्म घातला? ज्यावेळी 7व्या वेतन आयोगाची समिती बक्षी साहेबांची समोर आली, प्रेझेंटेशन सुरू झालं, त्यावेळी आम्ही बक्षी साहेबांना एक विनंती केली की साहेब म्हणलं या राज्यात कसा दुजाभाव आहे बघा. मंत्रालयात बसलेला आमचा कर्मचारी 6 वर्षांनी प्रमोशनचं स्केल घेतो. जे केंद्रातले कर्मचारी आहेत आपल्या राज्यात कार्यरत आहेत ते दर 10 वर्षांनी लाभाचं किंवा वरच्या पदोन्नतीचं श्रेणी घेतात. त्याचबरोबर इतर जे घटक आहेत काही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमधले ते 12 आणि 24 वर्षाचा देखील आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेतात. आणि आम्ही मात्र एकमेव असा घटक आहोत की आम्हाला 12 वर्षाची एकच वेतन श्रेणी मिळते, 24 वर्षाचा देखील लाभ मिळत नाही. हे ज्यावेळी बक्षी साहेबांना सांगितलं त्यावेळी बक्षी साहेब म्हणले ही तर खरं शिक्षा आहे. इतर घटकांना जर मिळत असेल आणि या घटकाला मिळत नाही असं करता येणार नाही सरकारला. आणि अशा प्रकारची शिक्षा देण्याचा अधिकार तुम्हाला नाही, असं पद्धतीचा त्या ठिकाणी प्रेझेंटेशन मध्ये उल्लेख झाला. आणि 7व्या वेतन आयोगाची जी ठळक बाब घडली काळेसाहेब, पेपरमध्ये देखील पहिल्या पानावर हेडिंग आलं की 7व्या वेतन आयोगातली सगळ्यात ठळक बाब यापुढे सर्वांना सारखेपण आणि 10-20-30 योजना. आम्ही आनंदित झालो, ज्याचा जन्म आम्ही घातला चांगलं झालं म्हटलं आता आम्हाला मिळतंय. खरं तर वित्त विभागाने निर्णय पण घेतला, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी काही अधिकारी मंडळी आहे आणि शालेय शिक्षण विभाग त्यातनं कायमचा वगळला. त्यात उल्लेख असून सुद्धा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा उल्लेख असून देखील 10-20-30च्या योजनेतनं वगळलं गेलं आणि नाविलाजाने आपल्याला न्यायालयात जावं लागलं. साहेब न्यायालयात गेल्यावर सुद्धा आमच्या 600-500 लोकांना घेऊन आम्ही न्यायालयात गेल्यावर सुद्धा आम्ही तिथे यशस्वी झालो. न्यायालयाने निकाल आमच्या बाजूने दिला आणि निकाल दिलेला असताना देखील जर सरकार अंमलबजावणी करत नसेल तर मग या सरकारबद्दल आम्हाला काय बोलावं असा प्रश्न पडतो. कोणतंही सरकार असू द्या, मला कोणत्या पक्षाच्या सरकारबद्दल बोलायचं नाही,
पण जे सरकार आहे, जे सरकारमध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी आहेत, न्यायालयाने जर 400-500 लोकांच्या बाजूने निकाल दिलेला असेल तर 24 वर्षाची योजना लागू करायला काय अडचण आहे? त्याच्यामध्ये देखील रिव्ह्यू दाखल केला आणि पुन्हा शासनाचं म्हणणं ऐकून घ्या असं प्रकारे त्यात दाखल केलं आणि ती केस तशीच पेंडिंग आहे. सुदैवाने राज्य सरकारी कर्मचारी आम्ही सगळे एकत्र आलो. उच्च शिक्षणचे देखील शिक्षकेतर कर्मचारी त्या ठिकाणी एकत्र आले आणि KG to PG म्हणजे बालवाडी पासून उच्च शिक्षणापर्यंत आम्ही सगळे संघटनेचे पदाधिकारी एकत्र बसलो आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता एकट्याने प्रश्न मांडायचा नाही, मागायचा नाही, आपण सगळे मिळून शासनाकडे मागू. आणि मागच्या संपाच्या वेळी पेन्शन बरोबरच आम्ही 10-20-30 ची योजना देखील त्या आमच्या निवेदनामध्ये आणली, आम्ही मागण्यामध्ये घेतली. त्या ठिकाणी आताचे जे मुख्यमंत्री आहेत, मी मागचं फार काय बोलत नाही, पण डावकरे साहेब मुख्यमंत्र्यांनी 5 सेकंदामध्ये सांगितलं की तुमचे यातले जे 2 विषय आहेत की 5 पूर्वी जे तुमचे लोक आहेत, जे 25,500 लोक आहेत शिक्षण क्षेत्रातलेच 20-40-60% असणारे, त्यांना जुनी पेन्शन योजना ताबडतोब लागू केली जाईल. आणि दुसरा विषय त्यातला सांगितला होता की जे इथं मी त्या ठिकाणी मागणी केली, मला वाटतं अनेक लोकप्रतिनिधी देखील त्या ठिकाणी होते, आज या ठिकाणी म्हात्रे साहेब आले नाहीत पण त्या मिटिंगला होते, आणि इथं बसलेले सगळे घटक ती लाभाची योजना घेतात. एकमेव शिक्षकेतर घटक त्यापासून वंचित आहे म्हणल्यानंतर 5व्या सेकंदात सांगितलं की या घटकाला देखील ताबडतोबीनं ही 10-20-30 ची योजना लागू करू. साहेब, या घटनेला 7 महिने झाले आणि लागू करू म्हटल्यानंतर 7 महिन्यात सुद्धा अजून ही योजना पुढे गेली नाही. परत वित्त विभागाने सांगितलं की तुम्हाला पहिल्यांदा 24च यावं लागेल आणि मग 10-20-30 कडे जावं लागेल. तुम्हाला 24 लागू नसल्यामुळे 24 दिल्याशिवाय 10-20-30 कडे जाता येत नाही. बरं, आता आम्ही प्रामाणिक भाबडे, एखादा म्हणला असता ते काय करायचं तुम्ही बघा, आणि योगायोगाने आपण फेब्रुवारीच्या मागच्या वेळी आंदोलन केलं. साहेब, 56 वर्षात आम्ही 10वी-12वीच्या परीक्षेच्या कधी अनुषंगाने आंदोलन केलं नव्हतं 56 वर्षाच्या संघटनेच्या इतिहासात. कारण 10वी-12वीचे विद्यार्थी हे असतात, त्यांच्या मनावर परिणाम होतो, ते संभ्रमित होतात, म्हणून आम्ही कधी परीक्षेच्या बोर्डाच्या कामकाजावर आंदोलन केलं नव्हतं. पण मागच्या फेब्रुवारी थोडासा एक मोर्चा काढल्यानंतर याच ठिकाणचं प्रतिनिधित्व करणारे या राज्याचे शिक्षण मंत्री महोदय त्यांनी लेखी त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि लेखी प्रोसिडिंग दिलं. त्याची कॉपी मी तुम्हाला आता देणार आहे की त्या प्रोसिडिंग मध्ये सांगितलं 15 दिवसामध्ये तुमचा हा 10-20-30चा प्रश्न मार्गी लावतो आणि त्याची जबाबदारी मी घेतो प्रामुख्याने स्वतः. कारण म्हणलं आमचे पालक तुम्ही आहात, या शिक्षण विभागाचे पालकमंत्री म्हणून तुम्ही वित्त विभागाकडे मांडलं पाहिजे आणि वित्त विभागाकडून तुम्ही ते सोडवून घेतलं पाहिजे. तर त्याचं लेखी प्रोसिडिंग झालं आणि लेखी प्रोसिडिंग होऊन 15 दिवसात हा प्रश्न निकाली काढू असं सांगून देखील अजून तो प्रश्न सुटत नाही. म्हणून आम्ही नाविलाजाने त्यांच्या दारातच अधिवेशन घेण्याचा निर्णय घेतला. सिंधुदुर्गलाच अधिवेशन का घेतलं? तर ठीक आहे, दुसरीकडे मागून मिळत नाही, तुमच्या घरी आल्यावर तर देता की नाही बघू. आणि साहेब, काळे साहेब, तुम्ही स्वतः नागपूरच्या अधिवेशनात म्हणजे वेल इन ऍडव्हान्स 1 महिना अगोदर त्यांची तारीख ही ठरलेल्या तारखेचं त्यांना जाऊन निमंत्रण दिलं आणि साहेब म्हटलं 7 तारखेला तुमच्या गावात, तुमच्या मतदारसंघात आम्ही तिथं सावंतवाडीला येतोय आणि तुम्ही त्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि आमचा एक विषय आहे, साहेबांचं पत्र देखील तुम्ही सगळीकडे पाहिलं असेल, जो आमचा 10-20-30चा विषय आहे, त्याचा जर GR आम्हाला त्या अधिवेशनापर्यंत मिळाला तर आमच्यासाठी त्याच्यासारखा आनंद दुसरा कुठला असणार नाही. मंत्री महोदय देखील हो म्हणले. कालपर्यंत चर्चा चालू, अजून सुद्धा फोन निरोप आहे की येतोय मी पण उशीर होतोय. आम्ही म्हटलं साहेब, लोक आहेत तोपर्यंत या, समोरचे लोक गेल्यावर आम्ही रोजच भेटतोय तुम्हाला, आम्हाला येऊन भेटून काय उपयोगाचं आहे? जे काय सांगायचं ते समोरच्या लोकांसमोर येऊन सांगा असा निरोप दिला. अजूनही सांगितलंय साहेब, 3 वाजेपर्यंत जरी आला तरी आमची लोक 4-5 पर्यंत थांबतील, कारण तुमचं आल्यानंतर परत ऐकून घ्यायला 1/2-पाऊण तास लागेल ना. आणि म्हणून तसाही निरोप दिलाय, आपण वाट पाहूयात. परंतु साहेब, 10-20-30च्या योजनेबाबत काय परिस्थिती आहे काळे साहेबांना सगळी माहिती आहे. आताचा संप दुसऱ्यांदा आपण पुकारला, त्यातही तो विषय होता, त्याच्यातही आश्वासन दिलं. बरं, आश्वासन दिल्यावर आता मागच्या आश्वासनामुळे आम्ही थोडस आग्रह केला की आता नुसतं तोंडी आश्वासन नको, विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये याचं लेखी होऊ द्या. आणि म्हणून 1 दिवस संप चालू ठेवला आणि 1 दिवसानंतर विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये या पेन्शनच्या बाबतचा 11-5च्या पूर्वीच्या आणि हे 10-20-30 बाबतचं आश्वासन दिल्यानंतर संप काळेसाहेब आम्ही मागे घेतलो. आम्ही विद्यार्थ्यांची काळजी घेणारे घटक आहोत.
आणि असं असताना त्या संपाच्या अनुषंगाने ती फाईल 24 वर्षांचं लागू केल्यावर काय बजेट होईल याचा अंदाज घेऊन आणि 10-20-30 वर्षांचं योजना लागू केल्यावर काय होईल त्याचाही बजेटची माहिती घेऊन ती फाईल मुंबईवरनं नागपूरला मागवून घेण्याचं काम देखील काळेसाहेबांनी केलं. काळेसाहेब तुम्ही स्वतः फोन केलात ती फाईल नागपूरला आजच्या आज पाठवा म्हणून त्या ठिकाणी फोन केला. कारण या चर्चेच्या वेळी जर ती फाईल इथं असली तर त्याचा विषय पुढे ठेवता येईल आणि या सचिव मंडळी सगळे होते अधिवेशनाच्या निमित्तानं तो विषय मार्गी लागेल असं त्या ठिकाणी काळेसाहेबाला वाटत होतं आणि म्हणून ती फाईल त्या ठिकाणी नागपूरला मागवून घेतली. GR बरं सचिवांनी सुद्धा सांगितलं संबंधित की GR देखील ड्राफ्ट करून मागितलाय वित्त विभागाने आणि तो देखील ड्राफ्ट करून त्याच्यासोबत दिलाय. कारण वित्त विभाग बघत असतं कसा GR ड्राफ्ट केलाय त्याच्यावर काय बजेट येणार आहे किती येणार आहे कुठून द्यायचं आहे हे सगळं बघून वित्त विभाग देत असत. पण असं असताना संप मागे घेतल्यावर तो विषय अजून तिथंच थांबला. काल सुद्धा शब्दखेळ करून साहेब खरं तर मला आरोप करायचे नाहीत या व्यासपीठावर पण जुन्या पेन्शन योजनेच्या बाबत शब्दखेळ करून सरकारी कर्मचाऱ्यांच्या जाहिराती 5 पूर्वीच्या आहेत तेवढ्याच लोकांना दिलं जाईल आणि जे आपले 25,500 लोक आहेत त्याच्याबाबत अजूनही शब्दोच्चार होत नाही हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जर सरकारी कर्मचाऱ्यांच्या जाहिराती 5 पूर्वीच्या आहेत नेमणुका 5 नंतरच्या त्यांना दिलं जातंय आणि जर आमचे बांधव 20-40-60% 5 पूर्वीपासून काम करतायत ते नंतर 100% जरी आले असले तर त्यांना देण्याची काय अडचण आहे. आणि दुसऱ्या प्रश्नांबाबत तर काहीच नाही अजून येणाऱ्या 2-3 कॅबिनेटमध्ये घेऊ असं सांगितलं असताना 3 कॅबिनेट झाल्या परंतु अजून त्याच्यावर 4थ्या कॅबिनेटकडे जाण्याची वेळ येते. आता मात्र आमचा संयम सुटत चाललेला. मी खास करून तुम्हाला विनंती करणार आहे तुम्ही आता सरकारमधलेच लोकप्रतिनिधी आहात. आम्ही फार काही मागत नाही खूप मोठं काही मागत नाही आम्ही काय फार महाराष्ट्राचं बजेट कोलमडेल असं काहीच मागत नाही आणि जे महाराष्ट्रातला इतर घटक घेतोय तेच तेवढं मागतोय आणि त्याचं बजेट आहे साहेब 74,000 कोटी. काय हो 74 कोटी सॉरी 74,000 नाही 74 कोटी. ते बजेटही फार मोठं नाही आणि म्हणून ताबडतोबीने आजचा हा अधिवेशनाचा मेसेज या सरकारपर्यंत जावा आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊन मग आता मात्र ते 12-24 कसं करायचंय ते बघा 10-20-30 कसं द्यायचं ते बघा पण दोन्हीचा GR देऊन आमच्या या सगळ्या बसलेल्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या भावा बहिणींना ही योजना लागू करावी एवढी कळकळीची विनंती या अधिवेशनाच्या माध्यमातून करतो. आणि मला 100% खात्री आहे असे लोकप्रतिनिधी जोपर्यंत आपल्या सोबत आहेत माझा विश्वास अजूनही पूर्णपणे आहे की हे लोकप्रतिनिधी काम करणारे आहेत. उगीच लोक चौथ्यांदा उगीच लोक तिसऱ्यांदा निवडून देत नाहीत. चौथ्यांदा आणि तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी प्रचंड काम करावं लागतंय प्रामाणिकपणे काम करावं लागतंय नुसतं दाखवणारे नाहीत. आणि म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे 100% विश्वास आहे कदाचित आम्हाला पुढच्या आठवड्यात तुम्ही बोलवाल आणि त्या ठिकाणी 10-20-30चा विषय आमच्या हातात द्याल अशी अपेक्षा या अधिवेशनाच्या निमित्ताने आज मी करणार आहे. फक्त संघटना म्हणून एक गोष्ट सांगतो कारण संघटनेचा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून जर मी ते केलं नाही तर मग ताण लागल्यावर पाणी शोधणं ज्याला आपण म्हणतो जर हे चुकून जर घडलं नाही येत्या 10-15 दिवसात तर नाविलाजाने येणाऱ्या फेब्रुवारीच्या 10वी-12वीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने आम्हाला विचार करावा लागेल. आज मंत्री महोदयांना देखील आम्ही तेच सांगून जाणार आहे जर या येत्या 1-2 कॅबिनेटमध्ये आमचा 10-20-30चा विषय आम्हाला दिला नाही तर नुसतं आम्ही संपावर आता जाणार नाही 10वी-12वीच्या बोर्डाच्या परीक्षा महाराष्ट्रात कशा होतात आम्ही बघणार. कारण हा बसलेला घटक जेवढा प्रामाणिक आणि जेवढा गरीब आणि जेवढा कष्टाळू आहे तेवढा आक्रमक देखील आहे. यांनी जर या घटकांनी ठरवलं तर तुम्ही बोर्डाचे मेंबर आहात साहेब या घटकांनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातली परीक्षा त्या ठिकाणी होणार नाहीत त्याचा परिणाम मुलांच्या वरती होईल. म्हणून माझी आज तुम्हाला विनंती आहे कारण आम्ही देखील हक्काने तुमच्याकडेच मागू शकतो जे देणारे आहेत जे करून घेणारे आहेत त्यांच्याकडेच हक्क धरू शकतो. हक्क कुणाकडे आम्ही धरायचा जे आपल्या हक्काचे आहेत त्यांच्याकडेच धरू शकतो ना. आणि म्हणून तुमच्यावर आमचा हक्क आहे तुम्ही तेवढं आमच्या पदरात पाडून द्याल
आम्ही खूप मोठ्या गोष्टी काही मागत नाही, काय एक पदभरती शिक्षकांबरोबर चालू करावी आणि आमचा 10-20-30चा विषय तेवढा मार्गी लावून द्यावा. बाकी छोटे छोटे विषय आहेत, आम्ही आहे ना, आम्ही लढतोय, करत राहतोय, आम्ही सोडवणार आहे. बरं, काही गोष्टी आम्ही डावकरे साहेब विना खर्चाच्या मागितलेत. तुम्हाला हे आश्चर्य वाटेल. आम्ही काय मागितलंय, शिक्षक आमदारांना मतदान करण्याचा अधिकार पण आम्हाला द्या. हा, पदवीधर नाही, पदवीधर आम्ही ठरवणार आहे आणि 7ही विभागातले पदवीधर ठरवणार आहे. आम्ही नुसते आता एका विभागातले नाही, 7ही विभागातले पदवीधर आमदार कोण असावेत हा सगळा प्रचारक घटक आहे. हा शिक्षण क्षेत्रातला याला मानणारा वर्ग आहे. सगळे पालकांचा यांच्यावर प्रचंड विश्वास आहे, विद्यार्थ्यांचा प्रचंड विश्वास आहे. आणि यांनी जर या घटकांनी ठरवलं तर 7ही विभागात पदवीधर आमदार कोण असावेत हे घटक ठरवू शकतात. तसंच आम्हाला जर मतदानाचा अधिकार मिळाला काळे साहेब, तर तुमच्यासारख्या आमदारांचं वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही करू शकतो. वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतं. काळे साहेबांसारखा माणूस कायम त्या ठिकाणी निवडून येईल आणि कायम मंत्रिमंडळात मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतील, हे देखील हे सगळे वर्ग जाणणार आहे. आणि म्हणून हे बिना खर्चाच्या मागण्या आहेत. एक 2-3 मागण्या बिना खर्चाच्या आहेत, तेवढे द्या, त्याला काही फार लागत नाही. आणि मंत्री महोदयांनाही मला या व्यासपीठावर विनंती करायची आहे, समोर पत्रकार बंधू भगिनी बसलेले आहेत, की आता तुम्ही आमचे प्रश्न समजून घेतले खूप वेळा. समजून घेण्यापर्यंत आम्ही शांत राहिलो. नवीन मंत्रिमंडळ झालं, 6 महिने जातात, समजून घेण्यामध्ये जातात, विषय समजण्यामध्ये जातात, म्हणून आम्ही वर्षभर आता शांतपणे समजवत राहिलो. आता कारकीर्द संपण्याची वेळ आली आहे आणि पुन्हा नव्याने लोकप्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे, इच्छा आहे. आणि महाराष्ट्रातला हा सगळा जर कानाकोपऱ्यातला आलेला घटक नाराज होऊन गेला, याला जर तुम्ही नाराज केलं तर साहेब हा घटक त्याचं योग्यपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हे देखील मला या व्यासपीठावरनं सांगावंसं वाटतंय. हे नाविलाजाने सांगावंसं वाटतं. कारण आम्ही तुमच्या दारात अधिवेशन घेत असताना शनिवार रविवार तुम्ही इथेच आहात असा निरोप दिला आणि मी 100% अधिवेशनाला आहे असाही निरोप दिलाय. आताही निरोप तुमचा येतोय, मी येणार आहे, परंतु तुम्ही आता 3 पर्यंत या. 3च्या पुढे आल्यानंतर पुन्हा 4-5 नंतर आम्ही तुमचं आल्यानंतर ऐकून घेण्यासाठी आम्ही असू. आम्ही काय रात्रभर येते थांबू, परंतु आमचे लोक असणार नाहीत. आणि आमच्या लोकांसमोर येऊन जर तुम्ही सांगितलं तर त्याच्यासारखा आनंद आम्हाला होणार नाही. म्हणून डावकरे साहेब देखील आल्या आल्या मी विनंती केली की दीपक भाईंना एक फोन करा, येत असले तर जरा बरं होईल आणि सगळ्यांचं ऐकून घेऊ द्या आणि या ठिकाणी येऊ द्या. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आपल्याला काळे साहेबांचं ऐकायचंय. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 700-800 किलोमीटरचा प्रवास करून, आपल्यासाठी रात्रभर प्रवास करून ते इथं आले, त्यांच्यासाठी खरं तर जोरदार टाळ्या आपण सगळेजण वाजवूया. सगळ्यांना आपले आमदार वाटतात, म्हणजे कुठल्याही घटक असू द्या, ते शिक्षक आमदार जरी असले तरी इतर सगळे घटक सुद्धा, म्हणजे त्यांना डॉक्टर असू द्यात, वकील असू द्यात, किंवा शिक्षकेतर कर्मचारी असू द्यात, किंवा सर्वसामान्य नागरिक असू द्यात, त्या सगळ्यांना आपले आमदार वाटणारे हे आपले आमदार आहेत. आणि म्हणून ते आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी रात्रभर प्रवास करून आलेले आहेत. त्यांचं आपल्याला ऐकायचं आहे आणि या प्रश्नांची सोडवणूक त्यांच्या मार्फत आणि डावकरे साहेबांच्या मार्फत आपल्याला करून घ्यायची आहे. त्यामुळे या विषयाच्या अनुषंगाने मी पुढच्या दुपारच्या सत्रात अगदीच ठरावाच्या अनुषंगाने पुन्हा बोलेन, परंतु या प्रश्नांची सोडवणूक आपल्या मार्फत व्हावी आणि या प्रामाणिकपणे शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या घटकाला आपण न्याय मिळवून द्यावा आणि तो द्याल अशी अपेक्षा या नवीन वर्षाच्या 2024च्या पहिल्या आठवड्याच्या निमित्ताने आपल्याकडे ठेवतो. आणि या सर्व माझ्या भावा बहिणींना देखील नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचं महामंडळाचं या ठिकाणी सहकार्य व्हावं आणि आवाज शिवाजीराव खांडेकर सर या ठिकाणी आपल्याला संबोधित करणारच आहेत. पण तत्पूर्वी काही गाड्या या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि त्या या ठिकाणी भोजन व्यवस्थेला अडसर आहेत. MH09 EU 7748, MH 14 DA 6226, MH 25 AS 9777, MH 11 AW 9347, MH 08 40 26, MH 26 20 47 32 आणि MH 12 NX 2695 आणि MH 12 SQ 1747. भोजन व्यवस्थेच्या इथं डिस्टर्ब होतोय. या ठिकाणी काही माजी शिक्षणाधिकारी आलेले आहेत, माजी उपशिक्षणाधिकारी आलेले आहेत. त्यांना विनंती, आपण समोर येऊन स्थानापन्न व्हावं किंवा व्यासपीठावर सुद्धा जागा आहे. अवचार साहेब आलेले आहेत, त्यांनाही विनंती, जरा आपण समोर येऊन बसा किंवा व्यासपीठावर या.
आणि मुख्याध्यापक संघटनेचेही बरेच मुख्याध्यापक आलेले आहेत. त्यांनाही विनंती आहे, आपण समोर तरी या, किमान नाहीतरी व्यासपीठावर सुद्धा जागा आहे, व्यासपीठावर या. या ठिकाणी मुख्याध्यापक संघ अध्यक्ष सिंधुदुर्ग काळे सरांचं होईलच, पण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे वामन तर्फे सरांनी संक्षेपाने या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात. मुख्याध्यापक संघ अध्यक्ष सिंधुदुर्ग. नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळ आणि या महामंडळाचं 91 अधिवेशन या सिंधुदुर्ग नगरीमध्ये संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले महाराष्ट्रातील बुलंद आवाज आणि शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सातत्याने प्रश्न मांडणारे सन्माननीय आमदार काळेसाहेब, आताच व्यासपीठावरून काही कामानिमित्त निघून गेलेले आणि आपल्याला उद्बोधित केलेले सन्माननीय आमदार डावकरे साहेब, या महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अनिल माने साहेब, सहकार्यवाह आणि शिक्षकेतरांचा बुलंद आवाज आमचे मित्र सन्माननीय शिवाजी खांडेकर साहेब, ज्यांच्या कुशल नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भव्य असं शिक्षकेतरांचं अधिवेशन होत आहे. ते शिक्षक संघटनेचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र अनिल राणे सर, कार्यवाह श्री गजानन नांचे सर, कार्याध्यक्ष प्रदीप सावंत, त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांच्या कुशल नियोजनाखाली हे अधिवेशन संपन्न होत आहे. ते सावंतवाडीचे केंकरे आणि देसाई सर, सिंधुदुर्गातील सर्व शिक्षकेतर बांधव, व्यासपीठातील सर्व मान्यवर आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सिंधुदुर्गातील या अधिवेशनाच्या निमित्ताने सिंधुदुर्गाचं दर्शन घेणारे आणि पर्यटनाचा आनंद लुटणारे सर्व माझे शिक्षकेतर बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी सिंधुदुर्ग जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि या अधिवेशनाला सिंधुदुर्ग जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, 1 वाजलेले आहे, 2 वाजता आपल्याला जेवण मिळणार आहे. कुणीही जागेवरून उठायचं नाही बरं का, कृपा करून. कृपया कुणीही जागेवर उठू नका. जे बाजूला आहे त्यांनी बसा. 2 वाजता जेवण मिळेल आणि 2 वाजेपर्यंत काळेसाहेबांचंही भाषण आपल्याला पूर्ण ऐकायचं आहे. राज्यस्तरीय अधिवेशन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होत आहे, याबद्दल मला अभिमान आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माध्यमिकच्या अनुदानित औषध अनुदानित केवळ 200 शाळा आहेत सर. आणि या 200 शाळातील शिक्षक भरती 2005 नसल्यापासून शिक्षकेतर कर्मचारी कमी आहे, तरी सुद्धा धाडसाने हे अधिवेशन या जिल्ह्यामध्ये घेण्याचं त्यांनी निश्चित केलं आणि गेले 2-3 महिने अथक प्रयत्नाने यशस्वी हे अधिवेशन केलेलं आहे. असं मला वाटत आहे की आजची जी उपस्थिती आहे आणि संपूर्ण कार्यक्रम आहे हा एक कौतुकास्पद आहे आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने या सर्व शिक्षकेतर बांधवांचं मी कौतुक करतो. या ठिकाणी अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्यासमोर श्री शिवाजीराव खांडेकर यांनी काही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या मांडल्या आहेत, त्या वास्तव आहेत. विशेषतः शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आहे 2005 पासून जी बंदी आहे आणि त्या बंदी असल्यामुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्राला विशेषतः शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि त्यासाठी मला आशा आहे की या अधिवेशनाच्या माध्यमातून सर्व मान्यवरांनी या ठिकाणी उल्लेख केल्याप्रमाणे आपल्या शिक्षण मंत्र्यांच्या घरामध्ये अधिवेशन घेतलेलं आहे. खांडेकर सर, सिंधुदुर्ग जिल्ह्याची संस्कृती आहे की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करायचं, त्यांचं समाधान करायचं आणि त्यांना पाठवून द्यायचं. आणि त्या वैशिष्ट्यानुसार मला 100% खात्री आहे की संध्याकाळच्या सत्रात या ठिकाणी सन्माननीय शिक्षण मंत्री उपस्थित राहतील आणि निश्चित शिक्षकेतर भरती असेल, 10-20-30 आश्वासित योजना असेल, ही या संबंधी या ठिकाणी निश्चित आपल्याला असं आश्वासन देऊन आपल्याला सुखाने आणि आनंदाने या ठिकाणी पाठवून देतील. शिक्षकेतर घटक हा प्रशासनातील महत्वाचा कणा आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर हे आमच्या दृष्टीने सारखेच असतात. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपली शिक्षकांची संघटना ही मुख्याध्यापक संघाशी नेहमीच समन्वय साधून असतात. आमच्या अनिल राणे सर आणि नांचे सर आम्हाला खांडेकर सर नेहमी सांगत असतात, सर तुम्ही काय ते बोला, आम्ही आपल्या पाठीशी आहोत. आणि मला त्यांचा अभिमान आहे की शिक्षकेतर संघटना ही मुख्याध्यापक आणि शिक्षक संघटनांमध्ये समन्वयातून आपल्या जिल्ह्यामध्ये कार्य करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने मी या पुन्हा अधिवेशनाला आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि वेळ कमी असल्यामुळे माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद तर्फे सर, अध्यक्ष मुख्याध्यापक संघ सिंधुदुर्ग. आणि यानंतर त्यांच्याबद्दल खांडेकर सरांनी सांगितलं की 4थी टर्म आणि आपलेच शिक्षक आमदार मराठवाडा विभाग माननीय विक्रम काळे सरांना आम्ही आमंत्रित करतोय की त्यांनी मार्गदर्शन करावं. सरांचा अत्यंत वेगळा असा दिनक्रम आहे, त्यांची 2 वाजता फ्लाईट आहे आणि तरीही ते आपल्या सोबत आहेत. धन्यवाद सर, असंच आमच्या सोबत राहा.
सगळे बसून घ्या. पाणी पिलं का? तुम्ही पण बसा ना. काय वर या, जागा आहे मागे. अहो वर या, माझे पाय दुखायले. या या पदाधिकारी इथं बसा मागे. या हो, इतक्या वेळ झाला उभा आहे तुम्ही. बसा, काही पुढे बसा. हा बसा ना, काम झालंय आता. बसा. स्टॉलवर कोण आहे? जरा इकडे या. स्टॉल वाले जर आपल्या लोकांना ती नोंदणी बंद करा सांगा. खांडेकर नोंदणी. ठीक आहे, लगेच प्रमाणपत्र देऊ लागले का हजेरीचं? हा, म्हणूनच गरजे आहे तिथं. आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दीपक सरकर साहेब च्या पावनभूमीमध्ये म्हणू आपण. अरे काय पैसे दिले का नाही तुला? खालची सेल उचला. आपल्या या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेच्या महामंडळाच्या 51व्या राज्यस्तरीय अधिवेशन आणि चर्चा सत्राच्या उद्घाटन सत्राच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष, आपल्या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष श्रीमान अनिलरावजी माने सर, आपल्या ह्या सोहळ्याला ज्यांनी मदत केली आणि शुभेच्छा दिल्यात ते विधानमंडळातील आमचे सहकारी आणि राष्ट्रवादीतून परत येतो म्हणून भाजपत गेलेले निरंजनजी डावकरे, भाजपचे युवा नेते विशालजी परब, केसरकर साहेबांच्या प्राथमिक शुभेच्छा घेऊन आलेले कुडतरकर आहेत का? गेले? ज्यांचं माहेर सावंतवाडी आहे आणि सासर पुणे आहे, अशा आमच्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या नेत्या कंसात शरद पवार गट, ते पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माजी उपाध्यक्ष अर्चनाताई, व्यासपीठावरती या जिल्ह्याचे मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष वामनरावजी तर्फे, आपल्या संघटनेचे लढवय्ये सहकार्यवाह आणि सरकार सहित आम्हाला सुद्धा ज्यांनी आता इशारा दिला ते शिवाजीरावजी खांडेकर, कार्याध्यक्ष मोरेश्वरजी वासेकर, मुंबई विभागाचे कार्यवाह देवीदासरावजी पंडागळे, उपाध्यक्ष रवींद्रजी गवळी, सरिताताई कुलकर्णी, प्रियाताई पवार, उपाध्यक्ष आमच्या धाराशिव जिल्ह्याचे खैरुद्दीनजी सय्यद,
डीपी माले, गजाननजी नांचे, राजेश्वरजी चापुले, डॉक्टर विजयजी ताले, डॉक्टर म्हणजे पीएचडी वाले ना, आहेत का नाही? जीवनदासजी सार्वे, श्रीकांतजी पावणे, रामचंद्रजी केळकर, हे अधिवेशन अधिक चांगलं व्हावं या दाशी त्यांनी मार्गदर्शन केलंय. ते मार्गदर्शन समितीमध्ये असलेले गणपतजी बागडी, आप्पासाहेब खराडे, चंद्रकांतजी जोशी, भाऊसाहेबजी थोटे, माझ्या मतदारसंघातले गोपालजी पेंडकर, या अधिवेशनाची धुरा ज्यांच्या खांद्यावरती आहे ते या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राणे साहेबाची भावकी अनिलजी राणे, त्यांना तरी माहित आहे का भावकी आपली? प्रदीप सावंत, गजाननरावजी नांचे, रामचंद्र केळकर, संजय पाटील, विनोदरावजी गोरे, मकरंद कुलकर्णी, रविकांत सुर्वे, लातूरचे आमचे अनिलजी दरेकर, अशोकजी उर्मटकर, इम्रान मुल्ला, भास्करराव ढेवले, पद्माकर गोसावी, राजेश देशमुख, रमेशजी इंगळे, सुहासजी देसाई, वैभव केंकरे, व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, समोर चांदा ते बांधा या संपूर्ण राज्यातून आलेले माझे सर्व शिक्षकेतर बांधव भगिनी, उपस्थित असलेले पत्रकार मित्र, सूत्रसंचालन करणारे सातपुतेजी आणि अधून मधून फोटो काढणारे फोटोवाले मित्र सुद्धा, खरं तर एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला आणि त्यामुळं थोडस लांब जरी असलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांचा उत्साह वाढावा, तुम्ही अधिक गतीनं काम करावं आणि आपले प्रश्न सुटावेत यासाठी मुद्दामून मी लातूर वरनं खास या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. गेले आठवडाभर झालं जरा विवाहाच्या तारखा आहेत, लग्न आहेत, दिवसभर 10-12 लग्न, ते आपल्या सगळ्या गुरुजीची शिक्षकेतर कुणाची असतात जावं लागतं. कालही मोठी तिथी होती त्यामुळं रेल्वेनं मला येता येत नव्हतं, कारण रेल्वे संध्याकाळी एकतर मुंबईहून आहे किंवा पुण्याहून आहे आणि ती रेल्वे पकडायची असेल तर काल सकाळीच मला पुण्याला किंवा मुंबईला यावं लागलं असतं, माझा दिवस त्यासाठी घालवावा लागला असता. परंतु रात्री 12:30ला निघून उस्मानाबादहून पुण्याला रेल्वेनं पहाटे 2:30 वाजता उतरून तसाच एअरपोर्टवर जाऊन एअरपोर्टला दात घासून 5:30च्या विमान पकडून 7 वाजता इथं येऊन मी खांडेकरांना उठवलं आणि सांगितलं मी इथं आलेलो आहे. कारण मला नेहमी सातत्यानं निवडून आल्यापासून असं वाटतं की ज्यांनी आपल्याला खुर्चीवरती बसवलंय त्याच्या कामाला आपण आलं पाहिजे. ही जाणीव पदोपदी मी ठेवतोय आणि म्हणून एखाद्यानं कंटाळा केला असता जाऊ दे आपल्या कुठं मतदारसंघात आहे काय आपल्याला उपयोग आहे, परंतु अधिवेशन कुठं आहे याही पेक्षा आपल्याला बोलवणारा माणूस कोण आहे आणि त्यांच्या नावात शिवाजी असल्यामुळं आणि सध्या माहोल त्यांचा असल्यामुळं ते टाळणं अशक्य होतं. म्हणून सुद्धा खास करून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. आणि दुसरं कारण
की शिक्षण मंत्र्याच्या दारात अधिवेशन आहे. त्यांचं घर कुठं आहे मला माहित आहे, कारण ते राष्ट्रवादीत होते, त्यामुळे आमचं त्यांचं जरा चांगलं चालायचं. आता ते तिकडे गेले, मंत्री झाले, हरकत नाही. त्यामुळे म्हणतात मंत्र्याच्या दारात जायचं, तेव्हा मंत्र्यांसोबत गेलो आणि मंत्र्यांनी GR आणला असला तर त्या फोटोत आपण सहभागी व्हावं. पण ठीक आहे, दिवसभरात येतो असं त्यांनी सांगितलेलं, येतील, आपण सकारात्मक घेऊ. त्यांनी लवकर यावं अशीच मी प्रार्थना करतो. मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे की महिला लिपिक किती आल्या इथं? 2, 3, 4, 5. ते इथले आहेत, इकडे बसल्यात म्हणजे इथले आहेत. बाहेरून 5च महिला आल्यात. पुढे मागे का बसल्या? पुढे या, पुढं. नवऱ्याजवळ बसला असला तरी बसा, काय अडचण नाही. मग अख्ख्या राज्यामध्ये 10च लिपिक आहेत का महिला? खांडेकर 10च आहेत का? म्हणजे पगार आमच्या बरोबर घ्यायची, काम आमच्यापेक्षा कमी करायचं. महिला आहे, घरी जाऊ द्या लवकर. जसं माणसाला बसून ठेव, 7 वाजते 8 वाजते कधी काम करायला, बिल तयार करणं, हे करणं, अकाउंट लिहिणं, कधी 9 वाजतात, थांबतो आपण. तसं महिलाला थांबवता येतं का? नाही. 5 वाजले की घड्याळ खाली वरी, इकडून तिकडून, आणि मग आम्हाला क्यू येते, जावा. तुम्ही थांबताय म्हणूनच इथं आलाय. मला हे म्हणायचं की तुम्हाला आम्ही आता 50% आरक्षण दिलेलं आहे, मोदी साहेबांनी सुद्धा. आणि म्हणून ताईला म्हणलं मागचं उठान पुढे बसा, तुम्हाला पण तेवढाच सन्मान आहे म्हणून त्यांना पुढे उठून बसवलंय. त्यामुळे पुढच्या अधिवेशनाला जेवढ्या महिला लिपिक आहेत तेवढ्या आल्याच पाहिजेत. तुम्ही बाकीच्या बहिणीला निरोप द्या, ज्या आल्यात त्या, नाही तर कारवाई करू. अहो, केवढी मोठी संधी होती आज, केवढी मोठी संधी होती. कोकणात केवढं मोठं सौंदर्य आहे, किती मोठं सौंदर्य आहे. आयतच ना. कोण कोण आलं बायकोला घेऊन? हात वर करा. 2, 4, 5, 6, 8, 9 आपापल्या बायकोला घेऊन. फक्त 10 लोक आलेत. आता मला सांगा, आज रविवार होता, काल शनिवार होता, हाफ डे, अजून एखादी रजा, आणि तुमची रजा कोण टाकतो? मास्टर तुमच्याच ताब्यात असतं, गेल्यावर सही तुम्हीच करता. आणि 4 दिवस जर लेकरा बाळाला घेऊन एखादी गाडी करून आला असतं, काही बिघडलं असतं? शेजारी गोवा आहे ना पलीकड, 50 किलोमीटर आहे इथून. गोवा झाला असता, सावंतवाडी झाली असती, सिंधुदुर्ग झाला असता, किल्ला बघितला असता, समुद्रात पवले असते आणि पर्यटन करून गेले असते ना गावाकडं. किती संधी होती चांगली, पण ती बी घालून टाकली. बायको बी नटली असली, नवऱ्याने फिरायला नेलं, चला ठीक आहे. जे आले त्यांचं अभिनंदन, जे आले ते राहा इकडे 2 दिवस, अजून जाऊ नका, रजेची काळजी करू नका, अजून वाढवून देऊ, पण जीवनाचा आनंद घ्या बाबा. एकदाच जन्म आहे, पुन्हा पुन्हा नाही. खरं तर मला 2 दिवस राहायचं होतं शिवाजीराव. आता एवढे कार्यक्रम, एवढे लग्न, परत मला उद्या कार्यक्रम आहे, त्यामुळे लगेच 5च्या विमानानं जावं लागतं. नसतं मी 2 दिवस राहण्यासाठी तिकडे आलो असतो तुमच्या बरोबर. जीवन पण जगता आलं पाहिजे का नाही? शेवटी कमवायचे कोणासाठी? कुणासाठी कमवायचंय? आपल्या जीवाला, नाही तर दुसऱ्यासाठी. काय ठेवून काय करायचं? आला अटक की गेला वरी, ते डिपॉझिट बी गेलं, ते उशाखाली ठेवलेलं गेलं, उतरंडील ठेवलेलं गेलं,
संपला विषय. जीवन सुद्धा जगता आलं पाहिजे, ते सुद्धा आनंदानं जगा मित्रांनो, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, तुमचा आमदार या नात्यानं मला सांगायचं आहे की शाळेमध्ये सगळ्यात महत्वाचा घटक कुठला असेल तर आमचा बाबू आहे. सगळ्यात महत्वाचा घटक कना का म्हणलंय तुम्हाला? का तुमच्या हातात चावी आहे? कपाटाची चावी कोणाच्या हातात आहे? तुमच्या हातात. त्यामुळे मी तर जिथं शाळेत जातो तिथं पहिल्यांदा क्लार्कला नमस्कार करतो. नमस्कार. कारण त्याच्या हातात 4 तरी मतं असतातच. कारण सगळ्याच लाल पांढरं तोच लिहितो ना. त्याच्यामुळे हेडमास्टरचं कोणी ऐकत नाही, पण लिपिकाचं मात्र ऐकणार. त्यामुळे महत्वाचा घटक कणा मी म्हटलेला शाळेचा तुम्हाला. तेव्हा तुम्ही सुद्धा तसंच राहिलं पाहिजे. मला आनंद वाटला. शिपाई बिचारा इथं बसला आमचा नागपूरचा, इन करून आला बघा त्याच्याकडे. कुठे गेले इथले शिपाई? होते की आता या बाई इथं उभा राहा बघा तिकडे. वाटतो का शिपाई? आता हे राहिलं काय पैसे द्यायचे का? हाय टी शर्ट मध्ये घातला, मधीच बेल्ट होता तो बाहेर दाखविला. म्हणजे अनेक शाळेत गेल्यावर कळतच नाही मुख्याध्यापक कोण आहे की लिपिक कोण आहे की शिपाई कोण आहे की. आणि मग अशा इन केलेल्या माणसाला सर नमस्कार हेडमास्टर साहेब म्हणावं लागतं. आता तुम्ही हसला ते चूक आहे का सांगा? मग मला म्हणायची चांगलं राहायला पैसे लागतात का? आता अनेक लोक किती कोट घालून आले मस्त इथं बा लग्नातलं का सांगा, पण आले का ना घालून. तसं आपण लिपिक असलं म्हणजे काय गबाळा राहायचं असं कोणी सांगितलंय? आपलं व्यक्तिमत्व आहे का नाही आपल्याला? आपलंही व्यक्तिमत्व. आपण कमी नव्हत का? आपण कमी समजायचं आपल्याला? आपण सुद्धा तैट राहिलं पाहिजे. आपलं पण इम्प्रेशन आहे, आपला पण एक वर्ग आहे, आपला पण एक समूह आहे. त्यामुळं निश्चितपणानं आता अनेक लिपिकांचा आपण सत्कार केला. कोणी पत्रकार आहे तिथं मागे बसलेले, अनेक पत्रकार बांधव इथंही पत्रकार एक फिरतायत. सुहास देसाई, मूर्ती लहान, कीर्तिमान कुठे गेले? हा बाई. शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकोळे तालुका दोडामार्गचे लिपिक, उपाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक शिक्षकेतर संघटना, अध्यापक विद्यालयाचे उपाध्यक्ष, नवभारत शिक्षणचे उपाध्यक्ष, कर्मचारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष, दोडामार्ग तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष. एवढे असल्यावर इकडे लिपिक कशाला झाले? आणि राजकारणात सक्रिय आहे. म्हणजे लिपिक एक एक काही कमी आहेत का माणसं आपली? किती मोठी माणसं. एक तर पट्ट्या 1000 कोटीचा कुठे गेला ते? कुणालाही न बनवणारा सुरेश बन्ने, प्रकाश बन्ने, सांगली जरा उठाव बन्ने, सांगली पतसंस्थेचे चेअरमन. 1000 कोटीच्या ठेवी. कर्ज लागलं तरी येईल बाबा तुमच्याकडे. हो किती मोठी माणसं आहेत आपल्याकडं. मग असं आपल्याला होता आलं पाहिजे का नाही? का उगा जीवन जगले, आला जन्म झाला आणि गेला, कवा गेला ती कळालं नाही, घरच्याला माहित नाही कवा मेला ते. असं होता कामा नये. आपली सुद्धा छाप असलीच पाहिजे आणि ती पडलीच पाहिजे. तसं काम आपलं असलंच पाहिजे. काम असल्यावर कोण आपल्याला बोलतो? पण आजकाल पाहतो, आता मी माझंच उदाहरण घेतो. 4 जाहिराती दिल्या मी. ग्रँटेड वर तर भरती नाही, नॉन ग्रँट मध्ये चांगली पगार देऊन लिपिक भरण्यासाठी किती जाहिरात दिल्या? 4. का दिल्या? एकदा आला नाही, दोनदा आला नाही, तिसऱ्यांदा आला नाही, 4थी जाहिरात. आणि इकडे म्हणतो आम्ही बेकारी आहे. अरे बेकारी आहे तर साध्या लिपिकाला माणसं मिळालेत का? नाही मिळाले. अर्ज आले का? आले. किती आले? 50 अर्ज आले.
अरे अर्ज आला तर तुला अर्ज लिहिता तर येतो का? नाव कुठं लिहायचं, पत्ता कुठं लिहायचा, सही कुठं करायची, अक्षर कसलं असलं पाहिजे. पत्रलेखन 8वीत शिकवले ना आपल्याला. पत्रलेखन आपण शिकलो तेव्हा. मग अर्ज लिहिता येत नाही. बरं लिहायचं जाऊ दे, आता लिहायचा जमाना गेला. आता तर सगळं ऑनलाईनच झालं ना. सगळं ऑनलाईन झालंय. मग काय आलं पाहिजे आपल्याला? कॅम्प्युटर तर आलं पाहिजे. बरं संगणक शिकायला काय लागतंय? MSCIT सारखा कोर्स केला त्याला किती फीस आहे? 1800 मला वाटतं काय ते. कुठं तर 1500च असेल, 2000 जास्तीत जास्त. आणि ती MSCIT करून कुठल्याही कॅफेवर प्रॅक्टिस केली किंवा तुमच्या शाळेतल्या कॅम्प्युटरवर प्रॅक्टिस केली तर येतं का नाही? कॅम्प्युटर टाईप करा. पण आम्ही म्हणलं 7व्या वेतनाचा प्रस्ताव करा, गेले कॅफेवर, दिलं गुत्त तिकडच. रिटायरमेंटचा प्रस्ताव करा, गेले अमुक अमुक तज्ञ आहे त्यातला. अरे तुम्ही माणूसच आहे, रिटायर्डच लिपिक आहे ना, मग त्याला येत तर तुम्हाला का नाही येत? आणि त्यानं शिकला तर आपण का नाही शिकू नये? सांगा बरं, काय अडचण आहे? सेवानिवृत्तीचा प्रस्ताव करणं म्हणजे काय अवघड आहे का? सगळे फॉर्मॅट ठरलेलेच आहेत, फक्त आकडेवारीच टाकायची, तारखाच बदल होणार आहे ना. मग ती पण आपल्याला येतो का? वेतन आयोगाचे बिल करता येतात का? DA वाढला तर फरक बिल करता येते का? कॅश बुक किर्त बुक लिहिता येते का? ह्या बारीक गोष्टी. शाळेत कोणतं काम आहे रोज? सांगा बरं तुम्हीच. जिथं 3 वर्ग आहेत, 8, 9, 10, 5 ते 7 6 वर्ग, अशा शाळा आहेत ना आपल्याकडे. 1 ते 10 असेल तर समजा खाली तर लिपिक नाही, त्याचा एक लिपिक 10 वर्गाचा. हे 3च कॅटेगरी आहेत ना आपल्याकडे. आणि जास्त मुलं असेल तर एक आळेशनाला आहे, कनिष्ठ वरिष्ठ. त्याच्या पुढे संख्या असेल तर पुन्हा वरी अधीक्षक, त्याच्या वरी वर्ष लिपिक. ही सगळी रचना आहे ना आपल्याकडे. आणि दिवसभर काम काय तुम्ही सांगा? तरी म्हणले रजा पाहिजे. आता काय म्हणले? रजा कमी आहेत म्हणले की. आणि ती 1 महिना आहे ना तुम्हाला काहीतरी. अहो ते अर्जित रजा बंद केली. नाही पण तुम्ही घेऊ शकता ना वर्षभरात. घेता येते का? आजारीच पडायचं ना. आजारी पडायचं महिनाभर, आजारी आहे शाळेत येऊ शकत नाही, काय करायचं? वाकडं करू द्या मुख्याध्यापकाला. पाठीची काय रजा आहेच हक्काची तुम्हाला. मुख्याध्यापक आहे का नाही यांना रजा? तुम्हाला पण आहे. तुम्हाला घ्यावी लागत नाही, पण ह्यांना घेऊ द्या ना. पण 1 महिन्याची आहे का नाही रजा? आहे का नाही? मग ते घ्या ना तुम्ही. आणि कोण मुख्याध्यापक देत नाही मला फोन करा. माझा नंबर लिहून घ्या, इथं नंबर आहे. का देत नाही? जे हक्काचं आहे ते मिळालं पाहिजे. देत काय अडचण आहे? अजून एक परिपत्रक काढू आयुक्ताच्या माध्यमातून की ही रजा नियमानुसार आहे, ती दिली गेली पाहिजे. देत नाहीत अशा वारंवार तक्रारी या कार्यालयात प्राप्त झालेल्या आहेत. त्याची गंभीर नोंद शिक्षण आयुक्त कार्यालयाने घेतलेली आहे. जे मुख्याध्यापक देणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असं पत्र काढू. बस काढायला घेऊन टाका ती रजा. 8च्या CL ना. बर ठीक आहे. 8च्या 12 आता ते वेतन आयोगात बदल होईल आहे ना. बघू, मी शिक्षण मंत्री झालो. पण तुम्हाला 1 महिन्याची रजा आहे, ती तुम्ही उपभोगली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलीही अडचण असता कामा नये. अडचण असेल तर त्यासाठी सुद्धा एक परिपत्रक काढायला सुद्धा काही अडचण नाही. शासनाकडे जायची गरज नाही. आयुक्त लेवल पातळीवर हे परिपत्रक काढण्याचं काम आम्ही करू. खांडेकर पुण्यातच असतात, ते मला आले की फोन करतात, मी त्यांना घेऊन जातो आणि ते पत्रिका त्यांच्या हातात देतो. काळजी करू नका. पण आपल्याकडे बी फार अडचण आहे. अध्यक्ष, संस्थेचा अध्यक्ष लिपिक, संस्थेची सचिव लिपिक किंवा संस्थेच्या अध्यक्षाची बायको लिपिक,
आता कुणाला काम सांगायचं आणि काम कुणी करायचं? बर बाबा, तुम्ही पदाधिकारी आहात, चांगली गोष्ट आहे, आम्ही हार घालतो, तुम्हाला नमस्कार करतो, पण एकदा तरी महिन्यातून शाळेत तरी एकदा सह्या कराय तरी मास्टरवर. आणि मास्टर बी घरी मागून सह्या करून द्या. आता अवघड झाले. काही नाही तर ती लिपिकाला सांगितले त्या शिपायाला, तू माझी सही अशी बघून मारीत जा, आणि तशी चालू आहे पगार. गॅरंटीनं सांगतो. अरे पण काहीतरी थोडं बाबा, एकदा महिन्यातून तरी तुम्ही अध्यक्ष मान्य आहे, पण आम्ही काय करतो हे तरी बघायला या. नका काम करू. आपण ज्या पदावर काम करतो त्या पदाला तर न्याय दिला पाहिजे का नाही? दिला पाहिजे का नाही सांगा? दिला पाहिजे का नाही? देणार का नाही आपण? जे रिटायर व्हायले ते जाऊ द्या, जे तरुण आहेत त्यांनी तर केलं पाहिजे. ज्यांना कॅम्प्युटर येत नाही त्यांनी कॅम्प्युटर शिकलंच पाहिजे असा मताचा मी आहे. काय दुमत आहे का? मी माझ्या मतदारसंघात सगळ्या शाळेला कॅम्प्युटर दिलाय. इथं बसले सगळे पुढच्या लाईन मध्ये. अजून चालू आहे का नाही? सगळं काम ते कॅम्प्युटर करतात. आता नवीन वर्जन आलं i7, ते जुनं गेलं. आता i10, i11 देऊन टाकू, काळजी करू नका. मोठं लट आनंद येतो काम करायला सुद्धा. शस्त्र चांगली असली तर लढाई सुद्धा आनंद येतो ना. गोळी सुटाना तर बंदूक देऊन ती काय सैनिक लढणार आहे? त्यामुळे तुम्ही सुद्धा इकडल्या भागातल्या आमदारांना सांगा, मला काही देऊ नका, एक चांगलं कॅम्प्युटर आणि एक चांगलं प्रिंटर द्या. हीच मागणी करा. मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आणि इथं राणे बसलेत. मी आता आल्यावर राणेला जवळ बोलवलं. मी म्हणलं, ही बोलायला युवा मोर्चाचे अध्यक्ष यांना काही दिले का पैसे? नाही म्हणले, राणेंचा कार्यकर्ता. मी म्हणलं, त्यांनी पाठवलंय का? पाठवलंय. मग म्हणलं, चला बोला. कामाचं बोला. इथं आम्हाला काम पाहिजे, नुसते रिकामे वाफा नको. आणि 1 लाख रुपये मिळाल्यावर मला फोन करायचा, आणि नाही होय म्हणाले तर मला फोन करा. भागात नाही पडत काय, कसं बटन दाबायचं बघू का आपल्या आपण? ते काय बघा येते का कोण? पण त्यांचे आपण आभार मानू. युवा नेत्यानं काय का असाना 1 लाख रुपये आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळं राणे साहेब जेवण चांगलं आहे का नाही? मला जेवावं लागेल तेव्हा कळेल. काय असतं की कुठलाही कार्यक्रम असो, किती लग्न चांगला असो, बसायला चांदीची काय खुर्ची टाकाना, पण जेवायला चांगलं नसलं की गेलं सगळं वाया. त्यामुळे आता एवढे लोक आले, जेवण चांगलं असलं की राणेंचं नियोजन चांगलं होतं. काय राणेनं नियोजन केलं? 2 स्वीट किती आहेत? स्वीट 4 आहेत म्हणतो. त्यामुळे त्यांचंही आपण अभिनंदन या ठिकाणी मित्रांनो करू. त्यांनी आपल्याला देणगी दिलेली आहे, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आता विषय आपला महत्वाचा जो राहिलाय, आपल्या संघटनेची, संघटना आपली होती का पूर्वी? होती का संघटना? एकदम पूर्वी 69 पासून आहे. पण अशी ती एवढी फास्ट नव्हती. अधिवेशन व्हायचं नाही, कवा तरी व्हायचं. ह्याला गती कधी आली? आकृती बंद. पुरके साहेबांनी तुम्हाला जागा केला, वसंत पुरकेनी, शिक्षण मंत्री. जागा केलं, जीवन नाही. आपण मेलेलं नव्हतो, आपण जागे झोपेतून उठवलं आपल्याला. आकृती बंद आणला आणि त्यांनी आपल्याला जागा केलं. आपण संघटित झालो आणि तेव्हापासून आपण लढतोय. आणि माझं प्रत्येक भाषण सांगा, ऐका तुम्ही, मागची जुनी रेकॉर्ड काढा. मी सांगितलं, तुम्ही जोपर्यंत रिटायर्ड होत नाही तोपर्यंत तुमच्या केसाला, शासनाला धक्का लावू देणार नाही, हे माझं वक्तव्य आहे. अनेक रिटायर्ड झाले, काही झालं का? आज सुद्धा अतिरिक्त झाले, काही झालं का? झालं कुणाचं काही वाटोळ? काही नाही. काळजी करू नका. आकृती बंद आला गेला, समिती आली, नवीन आकृती बंद सादर झाला, तरी आम्ही सुखरूप घरी गेलेलो आहोत आणि राहिलेले सुद्धा जाणार आहोत. काळजी करू नका. पण मला चिंता नव्याची आहे. आम्हाला काळजी कोणाची आहे? जे नवीन लोक आहेत, जे नवीन तरुण बांधव यांच्या जागेवर येणार होते, त्यांना मात्र शासनानं कात्री लावलेली आहे. त्यांना सांगितलं की आता आउटसोर्सिंग करा.
आउटसोर्सिंग मागे जो जी आर काढला त्या जी आर ची होळी करायला लावणारा मी पहिला आमदार आहे. विक्रम काळे खांडेकरला सांगितलं मी जरी सरकारमध्ये असलो तरी मी तुमच्या सोबत आहे. जी आर ची होळी करा प्रत्येक कलेक्टर कचेरी समोर. राज्यातल्या 36 कलेक्टर कचेरी समोर त्या काळ्या जी आर ची आपण होळी केली आणि हा जी आर आम्हाला मान्य नाही. ही आमची पदं वेतन श्रेणीतच भरली पाहिजे ही आमची मागणी त्या दिवसापासून आज सुद्धा मित्रांनो कायम आहे. काल परवा नागपूरला बैठक झाली केसरकर साहेबांसोबत. त्या वेळेस सुद्धा मी ठणकावून सांगितलं अरे तेवढी तरी नोकरी आमची बहुजनांची. आज तुम्ही कोणीतरी शाळा काढली संस्था चालकांनी या भागामध्ये म्हणून आम्ही जाधवना राणेना या म्हटलो या नोकरी करा घ्या संधी दिली. आता संधी देऊ शकतो का आपण? शिक्षक म्हणून घेऊ शकतो का? तुमच्याकडे विद्वत्ता असून सुद्धा पवित्र आलंय त्याला. आपली संस्था मामा भाचा काका पुतण्या काहीतरी लागत होता म्हणजे गुणवत्ता होती म्हणून लागत होता. काय भाचा म्हणून लागत नव्हता. त्यानं बीएड केलेलं होतं म्हणून लागत होता. त्याला आपण संधी देऊ शकतो का आज? आणि कुठं संधी राहिली? साधी कुठल्याही जिल्हा बँकेची नोकर भरती असेल लिपिकाची जागा जिल्हा बँकेत भरायची असेल तर त्याला सुद्धा आता परीक्षा आलेली आहे. तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल उत्तीर्ण व्हावं लागेल त्या मेरिट मध्ये यावं लागेल. जरी ताई बँकेचे उपाध्यक्ष असल्या तरी माझ्या हिला घ्या तिला घ्या करू शकत नाहीत. मेरिट मध्येच तुम्हाला यावं लागतं. म्हणजे साधे जिल्हा बँकेतल्या शिपाई असो लिपिक असो तो सुद्धा आपल्या मनावर आपण भरू शकत नाही. किमान एवढी संधी बहुजनांच्या लेकराला या शाळेमध्ये नोकरी करण्याची होती आणि ती कायम ठेवावी अशी आर्त हाक आमची राज्य शासनाला आहे. प्रार्थना आहे आमची शासनाला. ही 60,000 पद थोडी नाहीत. 60,000 पद तुम्ही म्हणताय आउटसोर्सिंग करा. आउटसोर्सिंगला कुठं येणार आहेत? पुणे मुंबईत मिळेल ना माणूस. इथं सावंतवाडीला कोडाळला मिळणार आहे का आउटसोर्सिंग वाला? आणि जर चुकून आलाच तर उद्या सामाजिक प्रश्न तयार होणार आहेत. आज मुली असतात शाळेमध्ये बाहेरचा असा माणूस नेमला त्याचा काय भरोसा आहे? तो कसा वागणार काय वागणार आणि त्याच्यावर काय कारवाई करू शकतो आपण? किमान शिपावर कारवाई त्याला सगळी आपली आचारसंहिता लागू आहे शाळा संहिता. त्यामुळे तो भीत होता टिकून राहत होता नोकरी करत होता. चोरी झाली आपण त्याला जबाबदार धरू शकत होतो. काही घटना घडली आपण त्याला जबाबदार धरू शकतो. बाहेरच्या माणसाला आपण काय कारवाई करू शकतो? म्हणजे उद्या एक अशांततेचं वातावरण आणि एक सामाजिक प्रश्न तयार होणारं वातावरण अशी ही कंत्राटी भरती आम्हाला नको. हा सुद्धा आपला ठराव संघटनेचा असला पाहिजे. तो आहेच. आणि म्हणून ही कंत्राटी भरती रद्द करून पूर्वी सारखी शिपायाची असो लिपिकाची असो ग्रंथपालाची असो ही पद पूर्ण वेळ भरली पाहिजेत. हीच मागणी आमची त्या ठिकाणी मित्रांनो आहे आणि ती कायम राहणार. तो पिच्छा मी सोडणार नाही. ही पण ग्वाही मी तुम्हाला या निमित्ताने या ठिकाणी देतोय. आणि लवकरच त्या बाबतीमध्ये माननीय अजित पवार साहेब जे आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री आहेत शिक्षण मंत्री आहेत यांच्यासोबत एक समन्वय बैठक आपल्या संघटनेला घेऊन आम्ही लावू. ही जी पदं आहेत 60,000 पदं ही पूर्वीप्रमाणे वेतन श्रेणीमध्ये भरण्याची परवानगी आम्हाला त्या ठिकाणी दिली पाहिजे. परवाही चर्चा झाली नागपूर बैठक झाली आपली आपण होताय त्या दिवशी. परंतु इकडल्याच कोकणातल्याच कुणीतरी कोर्टामध्ये रायगड जिल्ह्यामधून गेलेला आहे त्यामुळे त्याला थोडासा स्टे आहे. पण तो स्टे उठेल तो काही राहणार नाही कायमस्वरूपी. आणि तो स्टे उठला तर या भरतीबाबत सुद्धा निर्णय नक्कीच त्या ठिकाणी होईल. परंतु आज अनुकंपाला कुठलीही बंदी नाही. अनुकंपावर तातडीनं आपल्या आपल्या शाळेमध्ये जो कोणी शिक्षक वारला असेल कोणी सेवक कोणी लिपिक त्याचं कोण नातेवाईक काम करायला संस्था चालकाला समजून सांगा. तुम्ही वाट बघू नका. तुमच्या पोराला घ्यायचं तुमच्या ह्याला घ्यायचं त्याला घ्यायचं त्याला घेऊ शकत नाहीत. हे नीट समजून सांगा त्यांना. तुम्हाला घ्यायचं तरी अनुकंपावाल्याला घ्या. एक तर माणूस मिळतो तुम्हाला उद्यापासून काम करायला. माणसंच नाहीत कामाला. घंटी वाजवाय माणूस नाही. किमान उद्यापासून एक माणूस तरी मिळतो ना आपल्याला. त्यामुळे त्याला कामावरती घ्या. ही पण तुम्ही संस्था चालकाला सांगावं अशी माझी सूचना तुम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि मग त्याही बाबतीत माझा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. आज आपल्याला 10-20-30 ही वेतन श्रेणी 3 टप्प्याची लागू व्हावी यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करून पुण्याला सुद्धा जवळपास मी 4 वेळेला खांडेकरांसोबत
आयुक्त कार्यालय असेल, संचालक कार्यालय, जेव्हा जेव्हा मी मिटिंगला काही कामाला गेलो तर खांडेकरांना बोलून घेतो आणि काय प्रश्न आपला राहिलाय तर त्यासाठी पाठपुरावा करून हा प्रस्ताव सुद्धा आम्ही तातडीनं 2 महिन्यापूर्वी मुंबईला सकारात्मक पाठवण्याचं काम केलेलं होतं. परवा कर्मचारी महासंघाचा संप होता, आपणही त्यात सहभागी होतो. सभागृहात माझा व्हिडिओ पाहिला असेल. मीच प्रश्न विचारला जुन्या पेन्शनचा, त्याच्याबरोबर हेही बोललो. किंवा राज्य कर्मचारी महासंघाने शिक्षकेतर सगळ्या संघटनांनी संप पुकारलाय. 2 दिवस उरले संपाला, 14 तारखेचा इशारा होता, 12 तारखेला काय ते माझा प्रश्न लागला. म्हणलं अजून तुम्ही बोलवलेलं नाही, त्यांना चर्चा केलेली नाही, कधी बोलवणार आहात? उद्या संप झाला तर अधिवेशन बंद पडेल. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या दिवशी तातडीने याची बैठक घेतली. त्या बैठकीला यांनाही मी बोलवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये असं ठरलं, स्वतः नितीन करेर साहेब जे आता राज्याचे मुख्य सचिव झाले, ते वित्त सचिव होते, त्यांनी असं सांगितलं की 10-30चा GR चा ड्राफ्ट तयार आहे. आता मी गेले की काढायला सांगतो, असं शब्द मुख्यमंत्र्यांसमोर त्यांनी दिलेला होता. आता ठीक आहे, विश्वास ठेवावा लागतो आपल्याला, हरकत नाही. आता मी इथं येतोय म्हणल्यावर उगाच तुम्हाला काहीतरी गप्पा मारून जाणार मी माणूस नाही, मी प्रॅक्टिकली काम करतोय. त्यामुळं खांडेकरांना म्हटलं फाईल कुठं आहे, ते म्हणले मला माहित नाही. मी स्वतः मंत्रालयात गेलो, शिक्षण विभागात गेलो, आपली फाईल कुठं आहे 10-20-30ची 12-24ची ते बघितलं. त्यांनी सांगितलं की अशी चर्चा झाली की 12-24 आपल्याला अगोदर घ्यावं लागेल, ती घेतल्याशिवाय लागू झाल्याशिवाय 10-20-30 लागू करता येणार नाही, ही कायद्यातली अडचण आहे असं सांगितलं. त्यामुळे 24ची फाईल आम्ही पुढे पाठवलेली आहे. मी म्हणलं नंबर द्या पुढचा, त्यांच्याकडून नंबर घेतला, वित्त विभागात गेलो, ती फाईल हुडकून काढली. म्हणले किती तारखेला आली? ह्या तारखेला आली. 4 दिवस वाचणं झालं नाही का? म्हणले वाचणं झालंय. वाचणं झालंय तर सही करायला किती वेळ लागेल? म्हणले आज करतो. म्हणलं फाईल करू, मला फोन करायचा. त्यांनी संध्याकाळी मला फोन केला, साहेब फाईल पुढे पाठवली. फाईल आता पुढे गेली. परत मी परवा दिवशी 9 तारखेला मुंबईला जाणार आणि ती फाईल कुठं गेली त्याचा पत्ता काढून किमान हा 24चा निर्णय तरी फेब्रुवारी सुरू व्हायच्या अगोदर व्हावा या दृष्टीनं माझा प्रयत्न असेल, ही ग्वाही तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि शिक्षण मंत्री आले तर हरकतच नाही. हा, शिक्षण मंत्री आले तर तेच बोला. राणे तुम्ही बोला जरा. थांबणार लोक कुठे जाणार आहे? हो, थांबणार का नाही? कुठे जायचं आता? दिवसभर तर इथं बसणार ना, काय अडचण? अधिवेशनाला आले म्हटल्यावर दिवसभर बसणार. हा, त्याच्यामुळे काळजी करू नका, ती 24चं होणार आणि 24चं झाल्यावर मी 10-20-30ची फाईल रेडीच आहे, काय अडचण नाही. प्रस्ताव आपला इथं आलेला आहे, ही झालं की ती काढून घेऊ. ती होऊन जोपर्यंत होत नाही खांडेकर फोनच करत राहायचं. आणि तुमचा मिस कॉल पडला तरी फोन करतो का नाही मी परत, का फोन करता म्हणून. गोरेन ही जोडी आता माने बिचारे अध्यक्ष असून ती आरामात तिकडे असतात साताऱ्याला सगळे राजे राहत असल्यामुळे ते तिकडे असतात. राजाला काय आपण बोलू शकत नाही. आता खांडेकर तिथं असल्यामुळे आपलं सारखं त्यांचं चालू असतं रोज पाठपुरावा. त्यामुळे 10-20-30चं सुद्धा तुमच्या बरोबर अजून गोड बातमी मिळेल, शिक्षकाचा सुद्धा प्रस्ताव गेलाय खांडेकर. ते आम्हाला मिळतं का नाही माहित नाही, मी पण मुख्याध्यापक आहे, पण ते 7व्या वेतनात नाही ना तरतूद. 7व्या वेतनात तरतूद काय केली की फक्त शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठीच 10-20-30. पण योगायोगानं शिक्षकाचाही प्रस्ताव पाठवलाय. आता ते वित्त विभागाच्या चालणीतून जर सुटला तर तुमच्या बरोबर आम्हाला पण लागू होईल, काय हरकत नाही. त्यामुळे तोही व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न
नाही, टीम वर्क आहे आणि त्या टीम मधले आपण एक प्रमुख घटक आहात। ही पण जाणीव तुम्ही ठेवावी, हीच माझी विनंती या निमित्तानं आहे। पोटात असल्याशिवाय वटात येत नाही, त्यामुळं ताटावर तुटून पडण्याच्या आत मी माझं भाषण संपवतो। अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा। शेवटी तुमची तब्येत चांगली राहावी, आपली तब्येत चांगली असेल तर आपण चांगलं काम करू शकू आणि तब्येत चांगली असेल तर जास्त जीवन जगू शकू। त्यामुळे नीट राहा, व्यवस्थित राहा, चांगलं खा, शुद्ध पाणी प्या आणि 100 वर्ष जगा, घाई करू हीच नका. माझी ईश्वरचरणी दोन-तीन प्रार्थना महत्त्वाच्या सूचना आहे। आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद साहेब, आपण इतका अमूल्य वेळ काढून या ठिकाणी आलात, एवढा दूरचा प्रवास करून आलात आणि आम्हा सर्वांना अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं। एवढंच नाही तर आपले प्रश्न निकाली काढेपर्यंत आपण आमच्या पाठीशी ठामपणे उभे असणार आहात याची आम्हाला 100% खात्री आहे। मित्रांनो, इथं बसलेल्या तुम्हाला एक सूचना विचारायची आहे, मला फक्त एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की शिक्षण मंत्री महोदयांचा असा निरोप आहे की मी रत्नागिरीचा कार्यक्रम कॅन्सल करून तुमच्यासाठी यायला निघालो आहे। 4:30 वाजेपर्यंत त्यांनी यायचा शब्द दिलाय। तुमची सगळ्यांची थांबण्याची तयारी आहे ना? इकडे जेवणाकडे निघालेले 4:30-5 पर्यंत थांबण्याची तयारी आहे ना? या ठिकाणचा सकाळपर्यंतचा सगळा वृत्तांत त्यांच्या कानावर गेलेला आहे आणि रत्नागिरीचा दुपारचा कार्यक्रम त्यांनी कॅन्सल केलेला आहे आणि 4:30 पर्यंत तुमच्या कार्यक्रमाला मी पोहोचतो। तुमचे प्रश्न तुम्हाला निकाली लावून देण्यासाठी मी येतोय। फक्त तुमच्या लोकांना आव्हान करा, सगळ्यांना थांबायला सांगा। अशा प्रकारचा निरोप स्वतः शिक्षण मंत्री महोदय माझ्याशी फोनवर बोललेले आहेत। तुमची सगळ्यांची तयारी आहे ना? धन्यवाद। शेवटचा अध्यक्षीय समारोप होतोय आणि 1-2 सत्कार राहिलेत। माझी विनंती आहे मागे उठणाऱ्यांना, अरे जेवण आपण रोजच करतोय, एकाच दिवशी काय थोडं उपाशी राहिलं तर बिघडत नाही ना, पण उपाशी पण ठेवलं जाणार नाही, सगळ्यांना मिळणार आहे। अजिबात घाई करू नका, सर्वांना जेवण झाल्याशिवाय आम्ही जेवणार नाही। कशाला घाई करता एवढी? 1-2 सत्कार आणि एक पुरस्काराचे आपले पुरस्कार्थी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा उल्लेख आपण करावा। त्यांचा पुरस्कार आदरणीय काळे साहेबांच्या हस्ते आपण या ठिकाणी प्रदान करणार आहोत। धन्यवाद खांडेकर सर। खरं तर अत्यंत नरमविनोदी आणि खुमासदार शैलीमध्ये कायमच संवाद साधणारे आपले काळे सर, ज्यांनी सर्वांचा नामोल्लेख करून सुरुवात केली आणि खास लातूरहून विमानानं इथं उपस्थिती दाखवली। महिला लिपिकांना सल्ला दिला, पर्यटनाच्या नामी संधीचा उल्लेख केला सरांनी। जीवन जगण्याचा आनंद घ्या असं सर म्हणले आणि स्वतःला कधी कमी समजू नका, त्याचबरोबर तब्येत जपा असं सुद्धा सांगितलं। त्याचबरोबर या ठिकाणी जे अनुपस्थित होते ते आपले 51व्या राज्यस्तरीय अधिवेशन सावंतवाडीचे पत्रकार पुरस्कार सन्मानार्थी श्रीयुत शिवराज अप्पासाहेब काटकर यांना आम्ही आमंत्रित करतोय। मुख्य प्रतिनिधी तरुण भारत, गेली 28 वर्ष पत्रकार म्हणून काम आहे। तरुण भारत या वृत्तपत्रामध्ये महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेती आणि पाणी प्रश्न आदी विषयावर विपुल लेखन आहे त्यांचं। सध्या राज्य सरकारच्या पत्रकार अधिस्वीकृती समितीचं सदस्य आहे ते आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्षही आहे। यानंतरच्या पुरस्काराची विशेष सत्कार या ठिकाणी आपण करतोय। आम्ही आमंत्रित करतोय शोभाताई तांबे यांना, ज्या या मंडळाच्या माजी उपाध्यक्ष आहेत। त्यांनी कृपया मंचावर यावं आणि त्यांचा विशेष सत्कार या ठिकाणी केला जातो। महामंडळाच्या महिला उपाध्यक्ष म्हणून 3 टर्म अतिशय चांगलं कार्य केलेलं आणि रत्नागिरी जिल्ह्यातून त्या प्रतिनिधित्व करतायत। एक महिला प्रतिनिधी 50% आपणच आता जाहीर केलंय, त्यांचाही सन्मान व्हावा। आणि एक शेवटचा सन्मान या आताच्या सत्रातला की ज्यांच्या निवेदनातून आपणा सर्वांना या महामंडळाचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम होतंय, ते आपले सर्वांचे मित्र ऍडव्होकेट सातपुते साहेब। यांचंही वैशिष्ट्य काळे साहेब की ते प्रत्येक अधिवेशनाला कुठेही असलं तरी निवेदनासाठी आपल्यासाठी येत आहेत। आकाशवाणीवर त्यांचा कार्यक्रम होत आहेत, स्वतःचं चॅनल त्यांनी काढलेलं आहे साताऱ्यामध्ये। आणि विशेष म्हणजे पोलीस मित्रांसाठी, जे पोलीस दलामध्ये त्यांचं अतुलनीय असं कार्य असताना देखील आपल्यासाठी वेळ काढून या ठिकाणी येत आहेत आणि आपल्या या अधिवेशनाचं निवेदन करतायत। त्याबद्दल सन्माननीय सातपुते साहेबांचा सन्मान आदरणीय काळे साहेबांच्या हस्ते होतोय। आणि यानंतर अध्यक्षीय माध्यमिक अध्यापक संघ सावंतवाडीतर्फे
माननीय काळेसाहेब आणि खांडेकर साहेबांचा सत्कार केला जात आहे. ठीक आहे सर, थोडं थांबा सर, एक अध्यक्षीय भाषण झाल्यानंतर घेऊ. काळे साहेबांचं भाषण झाल्यानंतर कुणाला थांबायच्या मनस्थितीत नसतं. म्हणजे मी बरेच दिवसाचा म्हणजे दर अधिवेशनाला ते हजर असतात. थोडक्यात ओळखणार आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळाचं 51वं राज्य अधिवेशन आज सिंधुदुर्ग नगरीत पार पडत आहे. या अधिवेशनासाठी प्रमुख अतिथी लाभलेले सन्माननीय विक्रमजी काळेस, मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार, आणि खरोखर आपल्या शिक्षकेतरांचे प्रश्न धडाडीनं मांडत असतात. आणि गेली 5-6 अधिवेशनं बघितलं, दर अधिवेशनाला काळे सर हजर राहून आपलं अधिवेशनाचं वातावरण हलकं फुलकं करत असतात. तसं वातावरण 12-24 आणि 10-20-30 देऊन काळे साहेबांनी हा आमचा प्रश्न निकाली लावा अशी तमाम शिक्षकेतर बांधवाकडून आमची विनंती आहे. त्याचबरोबर या विभागाचे कोकण विभागाचे आमदार निरंजन डावखरे सर, त्याचबरोबर घारे मॅडम, या जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय राणे सर, त्याचबरोबर त्यांची टीम, महामंडळाचे सर्वच पदाधिकारी, यापूर्वीच्या वक्त्यांनी सर्वांची नावं घेतलेली आहेत. अतिशय सुंदर असं अधिवेशन हे सिंधुदुर्ग नगरीत पार पडतंय आणि याचं नियोजन, नेटकं नियोजन सिंधुदुर्ग शिक्षकेतर संघटनेनं केलं, त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, दुपारच्या सत्रात शिक्षण मंत्री येत आहेत, आले, आपला प्रश्न मार्गीला आला, ठीक आहे, नसेल तर महामंडळ काय निर्णय घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर तुम्ही लांबून म्हणजे चांदा टू बांधा या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दलही आपणा सर्वांचं मी महामंडळातर्फे मनपूर्वक आभार मानतो. मगाशीच की पुढचं अधिवेशन चंद्रपूरला आहे, परंतु आपला रिवाज आहे अध्यक्ष या नात्यानं चांदा टू बांधा नवीन आता इतिहास घडत आहे. पुढचं अधिवेशन चंद्रपूर जिल्ह्यात होत आहे असं मी महामंडळाच्या वतीनं डिक्लेअर करत आहे. आणि एवढं बोलून मी आपणा सर्वांची रजा घेतो. जय शिक्षकेतर, जय हिंद. धन्यवाद आदरणीय मान्य सर. यानंतर एक 2 सत्कार विशेष आहेत. माध्यमिक अध्यापक संघ सावंतवाडी तालुका यांचे मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष वामन तरफे सरांकडून या ठिकाणी आदरणीय काळे सरांचा या ठिकाणी विशेष सत्कार केला जातोय. आणि सोबत सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ अध्यक्ष काकतकर सर यांच्यातर्फे या ठिकाणी आदरणीय विक्रम काळे सरांचा, त्याच सोबत शिवाजी खांडेकर सरांचा, या दोघांचाही माध्यमिक अध्यापक संघ सावंतवाडी तालुका आणि मुख्याध्यापक संघ अध्यक्ष काकतकर सर आणि वामन तरफे सर यांच्यातर्फे हा विशेष सत्कार. यानंतर आपल्यासाठी या कोकण भूमीमध्ये सावंतवाडी गावामध्ये अप्रतिम असं मालवणी भोजनाचा तडका या ठिकाणी डाव्या बाजूला आहे, सर्वांनी आस्वाद घ्यावा ही नम्र विनंती. यानंतर आदरणीय खांडेकर सरांनी या ठिकाणी आपल्याला सूचित केल्याप्रमाणे आपल्याला पुन्हा एकदा इथे एकत्र यायचे. माननीय शिक्षण मंत्री श्रीयुत केसरकर सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहेत आणि आपल्याला